नमस्कार, आदित्य टॉक्स या यूट्यूब चॅनलवर आपलं स्वागत आहे. सर्वात आधी तुम्ही तुमचं इंट्रोडक्शन द्या. थँक्यू सो मच आदित्य, तुम्हाला इथे इन्व्हाइट केलं. माझं नाव माधुरी साठे आणि सध्या मी IT मध्ये जॉब करते. ॲट द सेम टाइम आय एम ऑल्सो वर्किंग ॲज अ न्यूट्रिशनिस्ट आणि लाईफ कोच म्हणून कामही करते. हां. सो आय एम फ्रॉम पुणे इटसेल्फ आणि या वेमध्ये म्हणजे या पाथमध्ये येण्यासाठी मोस्टली माझ्यासोबत असं झालं होतं की पास्टमध्ये आय वॉज सफरिंग फ्रॉम द PCOS, जो आता नॉर्मली आपण सगळीकडे ऐकतोच. ही कंडिशन फिमेल्समध्ये खूप जास्त आहे. काय असते PCOS इज पॉलिसिस्टिक ओव्हियन सिंड्रोम. ओके, इट्स लाईक हॉर्मोनल इम्बॅलन्स होतं फिमेल्समध्ये अँड बिकॉज ऑफ दॅट काही फिमेल्सला वेट मॅनेजमेंट जमत नाही, मग काहीला प्रेग्नन्सीला प्रॉब्लेम होतो किंवा द मूड स्विंग्स आर मोस्टली फ्लक्च्युएटेड. म्हणजे इंटरनली हॉर्मोन बॅलन्स नसल्यामुळे त्यांच्या पूर्ण आउटर ग्रोथवर इनर ग्रोथवर खूप एफेक्ट होतो त्या गोष्टीचा. सो माझं पण तसं होतं की मी थोडी स्ट्रेसफुल असायचे, माझं वेट खूप जास्त वाढलं होतं त्या काळात. मग याला सोल्युशन म्हणून मग मी डाएट न्यूट्रिशनकडे जास्त फोकस केलं. वर्कआउट तेव्हा माझा प्रायमरी पार्ट नव्हता, बट डाएट हा होता. आणि मग त्यावर फोकस केल्यानंतर मला कळालं की 2-3 महिन्यात माझं 8-9 किलो वजन कमी झालं, विच वॉज लाईक अ ह्यूज. आणि वजनच फक्त एक मेन एम नव्हता किंवा एक गोल नव्हता, बट त्यासोबत आपण म्हणतो आउटर ऍस्पेक्ट प्लस माझं मेंटल फिटनेस इम्प्रूव्ह झालं. आणि मग ते जेव्हा फिजिकल अपीअरन्स तुमचं चेंज होतं तेव्हा तुमचं व्हॉट एव्हर द पीपल नियर यू ते ऑब्झर्व करायला स्टार्ट करतात, राईट. सो मग ते झालं आणि मग एव्हरीवन वॉज लाईक की आम्हाला तू कन्सल्ट कर बिकॉज तुझा खूप छान ग्रोथ झाली आहे. तर मग मला असं वाटलं की लेट्स गो इन टू इट, राईट. मेनली असं होतं की मला माझ्या बॉडीबद्दल माहित होतं, मला थोडं नॉलेज होतं की हे फूड आयटम्स खाल्ले पाहिजे, हे नाही खाल्ले पाहिजे. बट बीइंग अ प्रॉपर सर्टिफाईड न्यूट्रिशनिस्ट यू हॅव टू गो फॉर अ सर्टिफिकेशन. सो मग त्यानंतर मी K11 फिटनेस स्कूल ऑफ सायन्सचं सर्टिफिकेशन केलं. इट वॉज नोन ॲज स्पोर्ट्स न्यूट्रिशन. ओके, तर सर्टिफिकेशन होतं. आता ते रिन्यू झालंय नेम. इट इज नोन ॲज ह्युमन परफॉर्मन्स न्यूट्रिशनिस्ट. सो त्या कोर्सचं नाव चेंज झालंय. बट दॅट वॉज अ थिंग. आणि मग सर्टिफिकेशन केलं अँड हेन्स आय स्टार्टेड कन्सल्टिंग क्लायंट्स. न्यूट्रिशनिस्ट होण्यासाठी कोर्स करणं आवश्यक आहे का? तसं हो, बिकॉज जर तुम्हाला एका वेगळ्या स्केलला क्लायंट्सला अप्रोच करायचं आहे, इफ यू वॉन्ट मल्टिपल क्लायंट्स, यू वॉन्ट टू हेल्प पीपल आउट, सो यू शुड हॅव करेक्ट बॅकग्राऊंड नॉलेज. ठीक आहे, आता तुम्ही बघता मार्केटमध्ये किती मल्टिपल डाएट्स आहे, राईट. सो मग प्रत्येक क्लायंटला कोणता डाएट ॲप्लिकेबल होईल, कोणता चांगला त्याच्यावर वर्क करेल, हे जेव्हा तुम्हाला टेक्निकल नॉलेज थ्रूच कळणार. आणि त्यासाठी सर्टिफिकेशन खूप नेसेसरी आहे. सो मग असं नाही की एकाच टाईपचे क्लायंट्स तुमच्याकडे येणार, तुमच्याकडे मल्टिपल टाईप्स येणार. एखाद्याला वेट लॉस करायचं, एखाद्याला वेट गेन करायचा, हॉर्मोनल इम्बॅलन्स असेल, मसल गेन करायचा आहे, फॅट लॉस करायचं आहे, खूप व्हरायटी ऑफ थिंग्स आहेत. सो मग त्याला कोणता स्पेसिफिक यूज होईल यासाठी टेक्निकल नॉलेज महत्वाचं आहे. सो येस, सर्टिफिकेशन इज नेसेसरी. कोणकोणते कोर्स असतात साधारणतः, समजा एखादा जर या फील्डमध्ये उतरायचं म्हणलं? सी, मार्केटमध्ये सध्या तरी खूप कोर्सेस आहेत आणि जर एखाद्याला खरंच सर्टिफिकेशन करायची इच्छा असेल तर त्यांनी त्याच्या व्हॉट आय कॅन से बजेट काय फॉर सर्टिफिकेशन ते फर्स्ट तुम्ही अनालिसिस केलं पाहिजे. यू हॅव टू अनालिसिस की हुएवर लाईक तुमच्या आजूबाजू कुणी केलंय का ते सर्टिफिकेशन, त्यांच्याशी चर्चा करा. बट व्हॉट आय कॅन से इज लाईक डोंट स्टिक टू वन सर्टिफिकेशन. म्हणजे कसं की एका कोर्समध्ये जसं K11 फिटनेस स्कूल ऑफ सायन्समध्ये तुम्हाला फॅट बेस्ड आणि प्रोटीन बेस्ड याचं खूप इम्पॉर्टन्स सांगितलेलं आहे. ठीक आहे, वेळेस आपण जर फिटरकडे गेलो, एक वेगळा साईड, पण रिनोन ब्रँड्स घेऊया. फिटरमध्ये मोस्टली कार्ब्स इनटेक आणि हाय प्रोटीन याचं छान कॉम्बिनेशन करून एक न्यूट्रिशनला एक वेगळं रूप दिलंय. ओके, पण तुम्ही जर तुम्ही कोणतंही सर्टिफिकेशन घ्या यामधलं, तर स्वतःला ओपन ठेवा बाकीच्या सर्टिफिकेशनसाठी, बाकीच्या नॉलेजसाठी. बिकॉज तुम्ही एकाच पर्स्पेक्टिव्हने गेला की तुम्हाला तेवढेच लिमिटेड क्लायंट्स हँडल करता येईल. सो इवन दो यू आर सर्टिफाईड इन एनी ब्रँड, बट बी ओपन अँड हॅव क्युरिओसिटी टू लर्न एव्हरीथिंग. सो सर्टिफिकेशन एकात करा, बट तुम्ही इंटरनेटवरून तुमच्या एक्सपिरियन्स थ्रू नॉलेज गेन करतच राहा. अँड इट्स लाईक अ कंटिन्युअस प्रोसेस, इट वोंट स्टॉप. सो गो फॉर एनी सर्टिफिकेशन विच यू फील इज फिजिबल. म्हणजे टायमिंगही देणे खूप महत्वाचं आहे, राईट. आजकाल सगळ्यांना इन्स्टंट हवं असतं. So get knowledge from the YouTube, have any certification if you want, but be open to every aspect of nutrition. तुमच्या ट्रेनिंग बद्दल सांगा. तुम्ही लोकांना ट्रेनिंग देता वाटतं, तर त्या संदर्भात थोडी एक्स्ट्रा माहिती द्या. ओके, सो ट्रेनिंग ॲज इन मी कन्सल्टेशन घेते स्पेसिफिकली. ओके, कन्सल्टेशन ते कसं असतं की मेनी पीपल मोस्टली माझ्याकडे न्यूट्रिशनसाठी येतात, बट ॲट द सेम टाइम रिसेंटली मी माझ्या सर्व्हिसेसमध्ये कोचिंग, लाईफ कोचिंग हे पण मी ॲड केले. ओके, सो आय एम अ सर्टिफाईड लाईफ कोच ॲज वेल. लाईफ कोचिंग काय ॲड केलं, त्याच्या मागे पर्पज होता
एक न्यूट्रिशनिस्ट म्हणून फक्त मी न्यूट्रिशनला आपण धरून चालू शकत नाही. लाईफमध्ये खूप ऍस्पेक्ट्स असतात, जसं की तुमचं मेंटल फिटनेस. ओके, तुम्ही बरोबर खाताय पण तुमचे जर तुम्ही खूप स्ट्रेस्ड आहे, त्या म्हणजे तुमचे हॉर्मोन्स म्हणजे कॉर्टिसॉल हे इन्क्रीज होतात, राईट. आणि त्यामुळे तुमच्या ओव्हरऑल बॉडीवर इफेक्ट होतो. सो लोक म्हणतात की मी तर छान डाएट करतो, मी छान डाएट करतो, बॉडीवर इफेक्टच होत का नाहीये, राईट. हे का होत नाहीये? बिकॉज खूप ऍस्पेक्ट्स असतात आजूबाजूचे. मग तुम्ही वर्कआउट कसं करताय, तुमचं मेटाबॉलिझम कसं आहे, या सगळ्या गोष्टी खूप महत्त्वाच्या असतात. मग त्या जेव्हा मी याच्यावर काम करतो तेव्हा मला रिअलाइज झालं, ओ या गोष्टी समजणं खूप गरजेचं आहे. सो त्यामुळे मग मी सायकोलॉजी सर्टिफिकेशन केलं, मग लाईफ कोच, आणि हे इट वॉज लाईक गोईंग ऑन. सो वॉट एव्हर आय हॅव पर्सूड सर्टिफिकेशन, इट वॉज लाईक ओव्हरऑल पर्सनल डेव्हलपमेंट ही लोकांची कशी घडावी यासाठी. सो आता जेव्हा न्यूट्रिशनचे सुद्धा माझ्याकडे क्लायंट येतात, मी त्यांना काही एक्सरसाइज देते, माइंडफुल एक्सरसाइजेस. इट्स नॉट बेस्ड ऑन फक्त न्यूट्रिशनच देते, माइंडफुल एक्सरसाइजेस पण देते, सो दॅट चांगलं खाता खाता त्यांचे एनर्जी लेवल्स पण बॅलन्स्ड होते, राईट. सो आता सर्व्हिसेस असे आहेत की योगा, आय ऑल्सो प्रोव्हाइड योगा, आय डू टेक योगा क्लासेस, बट आय डोंट टेक क्लासेस स्पेशली, ते फक्त वर्कशॉप्स घेते. ओके, वर्कशॉप म्हणजे कसं असतं की लोकांमध्ये मला डिपेंडन्सी मेंटेन नाही करायची माझी. तुम्ही या, तुम्ही नॉलेज घ्या, शिका आणि तुमच्या लाईफमध्ये इम्प्लिमेंट करत जा. बिकॉज तुम्ही जर एखाद्या डिपेंडंट राहा एखाद्या कोचवर, तुम्ही लाईफ टाईम त्या कोचवर डिपेंडंट राहाल आणि मग पुढे जाऊन मग यू विल बी लाईक आता ती नाहीये सो मी कसं करू. सो तो जो मोमेंट आहे तो आला नाही पाहिजे क्लायंट्समध्ये. त्यासाठी वर्कशॉप्स आर व्हेरी नेसेसरी. यू लर्न, यू इम्प्रूव्ह युअर ओन पर्सनॅलिटी, यू इम्प्रूव्ह युअर ओन मोटिवेशन, अँड देन यू वर्क ऑन युअर सेल्फ. सो दिस इज हाऊ आय प्रोव्हाइड माय सर्व्हिस. क्वाईट गुड. वर्कशॉप बद्दल तुम्ही एक्स्ट्रा थोडं सांगू शकाल? तुम्ही वर्कशॉप मध्ये काय काय कंडक्ट करता ऍक्च्युअल मध्ये? ते वर्कशॉपचा सिलेबस वगैरे काय असतो, कसा असतो? ओके, सो सी नाव रिसेंटली व्हॉट आय वॉज डुईंग इज लाईक कन्सिडर there is a name known as weight loss coaching. Okay. So coaching as in I do take first consultation. Consultation मध्ये मी I have some set of questions. Okay, questionnaire मी आधी विचारते रिगार्डिंग देअर लाईफस्टाईल कशी आहे, फॅमिलीमध्ये कोण कोण आहे, स्ट्रेस लेवल कसं आहे. आणि माझ्या सर्व्हिसेसमध्ये असं आहे की क्लायंट सोबत माझं कम्युनिकेशन शुड बी व्हेरी ट्रान्सपरंट आणि इट शुड बी व्हेरी ओपन. ओके, सो जसं आपण डॉक्टरशी एकदम डिटेल कसं शेअर करतो तसं मी त्यांचे पर्सनल ऍस्पेक्ट सगळे घेते. ओके, बिकॉज अनटिल अनलेस ते मला माहित नसेल तोपर्यंत मी त्यांना प्लॅन प्रॉपर काय कोणताही अरेंज नाही करू शकत. सो वन्स कन्सल्टेशन इज डन, आय ऍक्च्युली गेट अन अनालिसिस की त्याची माइंडसेट कशी त्या क्लायंटची. ओके, आणि त्यानंतर मग त्याचे आजूबाजूचं वातावरण कसं. बिकॉज एखादा आपण म्हणतो की आपल्याला एखादा फुल उमलायचं, ग्रो करायचं, आपण एन्व्हायरमेंट बघतो ते नक्की चांगल्या एन्व्हायरमेंटमध्ये आहे का, हवा पाणी नीट आहे का. सो हेच मला बघावं लागतं की जर मला त्या एका क्लायंटला एखादा ग्रो करायचं त्याचं एन्व्हायरमेंट कसं आहे. बरं, मग एन्व्हायरमेंट बरोबर असेल चुकीचं असेल त्यानुसार मला अनालिसिस करावं लागतं. हे खूप डीप स्टडी आहे. ओके, बट वेन यू गो इन टू अन एक्सपिरियन्स तुम्हाला समजून जातं की नक्की या क्लायंटला काय दिलं पाहिजे. मे बी आता जर तुम्हाला टेक्निकल विचारशील की तुला कसं कळतं, लाईक हे तुम्ही कसं करता, तुम्हाला अनालिसिस कसं येतं, तर ते मला जेन्युअली माहित नाही. बिकॉज इट इज व्हेरी हॅबिच्युअल फॉर मी, इट इज आउट ऑफ एक्सपिरियन्स की मला कळून जातं आता याला हेच द्यायचंय. ओके, सो बिकॉज इट जस्ट बिकॉज ऑफ द एक्सपिरियन्स आय मस्ट से इट हॅज बीन एक्वायर्ड, द नॉलेज हॅज बीन एक्वायर्ड बाय मी. सो मग त्यानंतर कन्सल्टेशन नंतर आय डू मेक शुअर की त्यानुसार त्याला प्लॅन बनवावा. ओके, सो फॉर एक्झाम्पल इफ अ पर्सन इज वर्किंग, लेबर वर्क करतोय, त्याची मेटाबॉलिझम जास्त असेल, हाऊ हिज फिजिकल मेंटेनन्स विल बी, कॉन्स्टंटली इज वर्किंग इन अ फिजिकल ऍस्पेक्ट, तर ऑब्व्हियसली त्याला न्यूट्रिएंट जास्त दिले पाहिजे, त्याचे कॅलरीज इंटेक जास्त केला पाहिजे बिकॉज त्याचं मेटाबॉलिझम स्ट्रॉंग आहे, राईट. ॲट द सेम टाइम त्याचे स्लीपिंग हॅबिट्स कसे, हे जेव्हा मला सगळ्या ऍस्पेक्ट्स कळतात त्यानुसार मी न्यूट्रिशन प्लॅन डिझाईन करते. ओके, ॲट द सेम टाइम विल बी लाईक की मग कोणता फॅट बेस करता की कार्ब्स ऍड करता, हे लोकांना खूप प्रश्न असतात, राईट. सो त्याच्यासाठी असं आहे की एखाद्याची सेन्सिटिव्हिटी कशी, जशी इन्सुलिन सेन्सिटिव्हिटी आपण खूप ऐकलाय हा शब्द. ओके, तर मग त्यानुसार जर त्याची ते कसं कळणार मला, काय असतं इन्सुलिन सेन्सिटिव्हिटी? ओके, सो इन्सुलिन सेन्सिटिव्हिटी इज लाईक इफ यू आर इनटेकिंग कार्ब्स इन युअर डाएट, ओके, आणि तुमचं वजन वाढतंय, इट्स लाईक यू आर व्हेरी सेन्सिटिव्ह टू दॅट, राईट. शुगर सेन्सिटिव्हिटी इन शॉर्ट, जर काही लोकांना माहित नसेल एकदम डीप टेक्निकल गोष्टी, तर शुगरसाठी खूप तुम्ही सेन्सिटिव्हिटी तुमच्यामध्ये आहे. त्यानुसार तुमचं वजन लगेच फ्लक्च्युएट होतं. म्हणजे वजनापेक्षा जस्ट ऍस्पेक्ट असतो तो इंटरनल ऍस्पेक्ट असतो की लगेच लथर्जिक वाटतं, म्हणजे ऍक्टिव्हच वाटत नाही थ्रू आउट द लाईफ. तुम्ही काही काम करताना युल फील लाईक यार आता मोटिवेशन नाही, इट्स लाईक यू आर व्हेरी सेन्सिटिव्ह टू दॅट थिंग, राईट. सो मग आता फॉर एक्झाम्पल जर एखादा लेबर वर्क करतोय आणि त्याच्यामध्ये समजा त्याला डायबिटीज असेल ऍट द सेम टाइम, राईट, मीन्स द वॉट एव्हर तो शुगर कन्झ्युम करतोय त्याच्या बॉडीमध्ये ती मेटाबॉलिझम ऑर इट इज नॉट गेटिंग युटिलाइज प्रॉपरली.
अँड हेन्स दॅट इज द थिंग की तो सेन्सिटिव्ह आहे, ओके, आणि त्यामुळे त्याला शुगर आहे. सो इथे मी त्याला जस्ट बिकॉज तो खूप छान जास्त काम करतोय म्हणून मी त्याला जास्त कार्ब्स देऊ शकत नाही, बिकॉज ऍट द सेम टाइम त्याला इकडे हॉर्मोनल बॅलन्स इम्बॅलन्स आहे त्याचं, राईट. सो मला थोडे फॅट्स, थोडे कॉम्प्लेक्स कार्बोहायड्रेट याचं एक प्रपोर्शन करून द्यावं लागतं की त्याच्या बॉडीला तो जे काही काम करतोय त्याला किती रिक्वायर्ड कॅलरीज आहेत त्यानुसार मी मेंटेन करेन. कॅलरी काउंट तरी साधारणतः तुम्ही किती ठेवता का ते डिपेंड्स पर्सन टू पर्सन? डिपेंड्स ऑन, जसं मी तुम्हाला सांगितलं की आता लेबर वर्क म्हणजे जास्त काम करतो, राईट, किती तास काम करतो, राईट. एखादा IT मध्ये प्रोफेशनल आहे, एखादी हाऊस वाईफ आहे, प्रत्येकाचं जे एनर्जी एक्सपेंडिचर असतं ते खूप फ्लक्च्युएट होतं, राईट. पण एक जर तुम्हाला ओव्हरऑल एक अंडरस्टँडिंग पाहिजे असेल तर तुमच्या बॉडी वेट कन्सिडर एखाद्याचं 60 किलो वजन आहे तर तुम्ही 1.5 ग्राम इंटू 60 kg तुमचं जे वेट असेल तेवढं इज इक्वल टू ग्राम ऑफ प्रोटीन खाल्लं पाहिजे, राईट. हे इम्पॉर्टंट आहे. आणि जेव्हा तुमचं प्रोटीन इंटेक तेवढा असेल मग जे उरलेली भूक आहे ती तुम्ही फॅट्सनी किंवा थोडंसं कॉम्प्लेक्स कार्बोहायड्रेट्स ऍड करून तुम्ही स्वतःला सस्टेन करू शकता. बट इफ समवन इज डुईंग लाईक इंटरमिडिएट आहे, जसं की मी माझ्या वजनापेक्षा डबल किलो जर मी डेडलिफ्ट करत असेल विच इज लाईक 2 times ग्रेटर, राईट, मग त्याला इंटू 2 करायचं. आणि समवन हु इज व्हेरी ॲथलेटिक आणि इज इन कॉन्स्टंट परफॉर्मन्स मग त्याला थोडं जास्त 2.5. आता तुम्हाला असं वाटेल प्रत्येकाला हा प्रश्न पडतोय, जर मॅम एवढ्या प्रोटीन बद्दल बोलताय, एवढा इंटेक तुम्ही वाढवताय, वेरॅज महाराष्ट्रीयन लोक और मेनी इंडियन पीपल एवढा प्रोटीन कन्झ्युमच करत नाही बिकॉज दे फील की प्रोटीन डज डॅमेज देअर किडनीज, राईट. बट असं नसतं. कोणताही डॉक्टर तुम्ही गेला, डॉक्टर एवढंच म्हणतो एक्सेस प्रोटीन डज डॅमेज युअर किडनी. एक्सेस हा शब्द आहे, ओके. तर याकडे आपण फोकसच देत नाही, आपण फक्त प्रोटीन वाचलेलं आणि किडनी डॅमेज एवढं आपलं रिलेशन माहिती आहे. सो एक्सेस म्हणजे काय असतं, कन्सिडर एखाद्याचं जर 60 किलो वजन आहे तो मॅक्स टू मॅक्स 150 किंवा 160 170 ग्रामपर्यंत प्रोटीन खाऊ शकतो. त्यापुढे इच्छाच होणार नाही खायची. प्रत्येक माणसाची कॅपॅसिटी असते त्याच्या वजनानुसार. आपण एवढा आहे की जर माइंडसेट खूप स्ट्रॉंग असेल आणि त्यांनी 300 ग्राम प्रोटीन सलग खातोय मग ते इफेक्टफुल असेल. मग ऑब्व्हियसली तुमचं जे किडनी ते फिल्ट्रेशन करू शकणार नाही, ग्लोबलायझेशन होणार नाही, ग्लोब्युल्स असतात इंटरनल किडनीजमध्ये ते फिल्टर करत नाही. सो हे ऍस्पेक्ट आहेत. पण व्हॉट अबाउट दॅट इज व्हेरी एक्सेस. आणि जे तुम्ही कंटिन्युअस करताय, रोज तुम्ही जर 300 ग्राम प्रोटीन खाताय म्हणजे पहिली गोष्ट फर्स्ट थिंग तो माणूस खाऊ शकणार नाही. दुसरी थिंग जर त्याचं मेंटल स्टॅबिलिटी खूप स्ट्रॉंग आहे, मला खायचंच आहे, तर ऑब्व्हियसली ते ऍडव्हर्स इफेक्ट होणार आहे. कोणती गोष्ट तुम्ही एक्सेस प्रमाणात केली की ते ऍडव्हर्सली इफेक्ट होतच तुमच्या बॉडीवर. सो तुम्हाला काय लागतं, बॅलन्स इन युअर लाईफ. सो हेन्स आय मस्ट से की हा जो मिथ आहे तो डोक्यातून काढून टाका. एक नॉर्मल प्रोटीन इज इक्वल टू युअर बॉडी वेट ते तुम्ही कंपल्सरी खाल्लंच पाहिजे. बिकॉज प्रोटीन एक असा ऍस्पेक्ट आहे, आपण न्यूट्रिएंट्स बद्दल बोललो की प्रोटीन्स येतो, फॅट्स येतात आणि कार्ब्स येतात. सो प्रोटीन म्हणजे काय असतात, प्रोटीन आर लाईक युअर प्रोटेक्टर्स, दोज आर लाईक अ वॉरियर्स, की आम्ही तुमची प्रोटेक्शन करू. तुम्हाला कधी काही लागलं, जखम झाली तर कोण हील करतं ते, आणि प्रोटीनकडेच तेवढी क्वालिटी, बाकी कोणत्याच न्यूट्रिएंट्समध्ये जसं की फॅट्स आणि कार्ब्समध्ये ती क्वालिटी नाही आहे, ओके. वाय फॅट्स आर नेसेसरी. फॅट्स खूप इम्पॉर्टंट असतात, जे तुमचे काय हॉर्मोन्स असतात, जसं की तुमचं सेक्शुअल हॉर्मोन्स कन्सिडर करू, जसं मी आता तुम्हाला कॉर्टिसॉल बद्दल बोलले, तो पण एक हॉर्मोन आहे, जसं की अदर व्हेरियस हॉर्मोन्स, ओके, इन आवर बॉडी. सो वाय दॅट इज इम्पॉर्टंट, त्याचं काम करण्यासाठी त्यांना फॅट्स लागतातच. बिकॉज त्यांना ते देवाने दिलंय मे बी की अंटिल अनलेस यू वोंट गेट फॅट यू वोंट वर्क प्रॉपरली. हॉर्मोनसाठी फॅट लागतं, या इज इक्वल टू फॅट, त्यांचं छान रिलेशन आहे. बट देर आर अदर हॉर्मोन्स एज वेल की ज्यांना प्रोटीन्सही लागतात, बट मेन आपण फॅट्सवर वर्क करतोय. सो फॅट्स इज इक्वल टू हॉर्मोन्स. जसं की फॉर एक्झाम्पल लोकांचा खूप प्रश्न असतात की हाऊ कॅन आय इम्प्रूव्ह माय सेक्शुअल हेल्थ एज वेल, राईट. बिकॉज यू शुड हॅव अ गुड मेटाबॉलिझम छान पाहिजे, यू शुड बी ऍक्टिव्ह थ्रू आउट द डे. ॲट द सेम टाइम तुम स्लीपिंग आवर्स चांगले पाहिजे, बट यू शुड ऑल्सो इन्क्लूड गुड अमाउंट ऑफ फॅट्स इन युअर डायट. Fats in the form of you can have egg yolk, or if someone eats meat then it's good, किंवा मग curd or ghee is a very main aspect. आपल्या इंडियन किचन मध्ये घी तर खूप मेन ऍस्पेक्ट आहे. सो तो पण इंटेक केल्यानंतर यू कॅन गेट फॅट्स. व्हॉट अबाउट कार्बोहायड्रेट्स दॅन, इट्स अ रिअल क्वेश्चन. लाईक काही लोक म्हणतात कार्ब्स घ्यायचेच नाही, काय म्हणतात खात जा, काही प्रॉब्लेम नाहीये. कार्ब्स ऍक्च्युअली डिपेंड्स ऑन द जेनेटिक्स, हाऊ युअर जेनेटिक्स वर्क. नाव बीन अ न्यूट्रिशनिस्ट मी प्रत्येकाचे जेनेटिकल रिपोर्ट नाही काढू शकत, बिकॉज जेनेटिकल रिपोर्ट ऍक्च्युअली कॉस्ट यू अराउंड 15,000 rupees. Yes, 15, okay. And people are not that much affordable to go for the genetic counseling. Right. Okay. So मग या ठिकाणी आय डू चेक इन द वन वीक ऑफ स्पॅन की त्याची बॉडी कशी रिॲक्ट करते कार्ब्सला, राईट. एक अंडरस्टँडिंग येऊन जाते.
बिकॉज इट इज गोइंग वेल. म्हणजे तो जेव्हा व्यक्ती सांगते की आता मला छान वाटतंय, मला फ्रेश वाटतंय, म्हणजे हा काब्स आर रिअली वर्किंग ऑन इट. बिकॉज इंटरनली फील होते. बरं एक्सटर्नली तुझं वजन कमी हो जास्त हो डझंट मॅटर. What makes you feel internally, that is the main essence of healthy living lifestyle. Okay, so sometimes it feels for the people, oh no मला कॉन्स्टिपेशन होतंय, मला नाही, मला त्रास होतोय, समजून जातं की नाही हे जे मी काय काब्स दिले ते इम्पॉर्टंट नाही आहेत. मग आता नॉर्मल लोकांनी, जे आपल्यासारखे लोक आहे नॉर्मल लाईफस्टाईलवाले, मग त्यांनी कोणते काब्स घ्यावे, राईट? मग काब्समध्ये दोन प्रकार येतात, एक म्हणजे सिम्पल कार्बोहायड्रेट्स येतात, एक म्हणजे कॉम्प्लेक्स कार्बोहायड्रेट्स येतात. आता तुम्ही नेहमी ऐकले सिम्पल कार्बोहायड्रेट्स इन द फॉर्म ऑफ लाईक पोटॅटो. ओके, लोक जिमला जायच्या आधी पोटॅटो घेतात. का घेतात? बिकॉज वेन सिम्पल कार्बोहायड्रेट जेव्हा आपण इनटेक करतो त्याच्यामध्ये आपली व्हॉट आय कॅन से एनर्जी लेवल्स असतात ते लगेच इन्स्टंटली बूस्ट होतात, राईट? ते इन्स्टंटली बूस्ट झाल्यामुळे दे कॅन म्हणजे ते एनर्जी आहे ती वर्कआउटमध्ये युटिलाइज होते, राईट? की आता एनर्जी एक्सपांड झाली, लगेच वर्कआउटमध्ये आपण इन्व्हेस्ट केली, झालं, संपलं काम त्यांचं. एनर्जी मिळाली, खूप छान छान प्रकारे वर्कआउट झालं, मसल ग्रोथही झाले. मग जे हाऊसवाईफ आहे ती म्हणून मग मी पण घेते, मी वॉकिंगला जाते ना, मी का नाही पोटॅटो घ्यावं? ओके, सो इफ शी इज टेकिंग दॅट पोटॅटो कन्सिडर, बट तुम्ही तेवढं एनर्जी एक्सपेंडिचर करताय का? ओके, कंपॅरेटिव्हली वेन यू डू मसल ट्रेनिंग, एक्सेसिव्ह मसल ट्रेनिंग, तर तेव्हा ती युटिलाइज होऊन जाते. बट इफ यू आर डुईंग अ नॉर्मल वॉक, तुम्हाला जर वॉकिंग करायचं तुम्ही 5-6 तास वॉकिंग करा, मग बटाटा घेऊन वॉकिंग करा. इज इट पॉसिबल? टेक्निकली वी आर इन अ व्हेरी बिझी लिव्हिंग कल्चर, या, सो ते नाही पॉसिबल. मग त्यावेळेस काय घ्यावं, राईट? सो त्यावेळेस कॉम्प्लेक्स कार्बोहायड्रेट्स घ्यावे. मग कॉम्प्लेक्स कार्बोहायड्रेट्स मध्ये काय असतं की जेव्हा आपण ते कार्बोहायड्रेट्स इनटेक करतो, आपल्यामध्ये हळूहळू एनर्जी येते. एका थोड्या इन्सुलिन स्पाइक होतं, आपण म्हणतो इन्सुलिन स्पाइक, म्हणजे ती एनर्जी स्पाइक होते, हळू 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 अशी स्पाइक होत राहते. मग ती आपण थ्रू आउट द डे मध्ये यूज करू शकतो, युटिलाइज करू शकतो. मग कॉम्प्लेक्स कार्बोहायड्रेट्स मध्ये कोणते येतात? ते म्हणजे आपली ज्वार रोटी असेल, ओट्स असतील. Okay, so these are like a complex carbohydrates. So as a beginner, if you want to consume carbohydrates, you feel like मी कापशिवाय नाही बरोबर, नाही जमणार, मग चपाती ऐवजी तुम्ही भाकरी खा, ज्वारची भाकरी खा, बाजरीची भाकरी खा. आजकाल रागी मिळतं, रागीचे डोसे करतात, राईट? सो यू कॅन कन्झ्युम दॅट थिंग. रागी म्हणजे ते उपवासाचं असतं? मिलेट इज कॉल्ड एज रागी. अच्छा. तर कॉम्प्लेक्स कार्ब जसं तुम्ही म्हणले ते ब्रेकडाऊन करायला खूप अवघड आहे, त्यामुळे ते मोस्टली डे टू डे यूज मध्ये आपण कन्झ्युम करत नाही, कारण की सिम्पल कार्ब जसं आपलं नॉर्मल चपाती वगैरे आपण रोज खातो, बरोबर. तर साधारणतः चपातीच्या ऐवजी कंटिन्यू भाकरी चालेल का? हो, कंटिन्यूस भाकरी, म्हणजे मी तर म्हणते की भाकरीच खा, चपाती खाऊच नका. आणि मग कसं आहे माहिती का, आपली एक मेंटॅलिटी सेट झालेली आहे. आपली एक मेंटॅलिटी कशी माहिती का नॉर्मल लोकांची, की आपले पूर्वज खात होते मग आपण पण खायला हवं. ठीक आहे, कंपॅरेटिव्हली पूर्वजांची लाईफस्टाईल तुम्ही बघा, काय होती त्यांची लाईफस्टाईल? कॉन्स्टंट शेतात असायचे, कॉन्स्टंट त्यांचं मेटाबॉलिझम किती फास्ट होतं, कोणतेही आजार नव्हते, कोणते हॉर्मोनल बॅलन्स नव्हते. आज आपल्याला डायबिटीज आहे, बीपी आहे, आणि आपण म्हणतो पूर्वजांसारखं खायचं, ते बरोबर नाहीये, राईट? कारण मग त्यांच्यासारखी लाईफस्टाईल खरं आहे का आपली? लाईफस्टाईल म्हणजे काय, जेनेटिक स्ट्रॉंग होते. आज आपल्या तेवढे जेनेटिक स्ट्रॉंग नाहीये, आणि त्यामुळे काळानुसार आपल्याला जे आपल्या जेनेटिक्सला सुटेबल असेल तसं फूड इनटेक केलं पाहिजे. सो राईट नाऊ आय मस्ट से आय हॅवंट सीन सो मेनी क्लायंट्स इन माय लाईफ की ज्यांचं एवढे जेनेटिक स्ट्रॉंग आहे आणि ते चपाती कॉन्स्टंट खाऊ शकतात. नाही पॉसिबल. एका पॉईंट नंतर ते ऍक्च्युली तुमचं डॅमेज करेल इंटरनल. ते आपल्याला आता इन्स्टंट कळत नाही, बट आफ्टर अ सर्टन इंटरवल ऑफ टाइम, एक 5 ते 10 वर्षानंतर तुम्हाला ते रिझल्ट दिसायला स्टार्ट होतात. एक एज नंतर पण ते उद्भवत, आपण म्हणतोय मराठी. सो दॅट हॅपन्स इव्हेंच्युअली. चपातीने शुगर पण वाढते ना? हा, चपातीचा सिम्पल कार्बोहायड्रेट, जसं मी आता एक्सप्लेन केलं पोटॅटोचं, तर सेम इज अ काइंड ऑफ अ चपाती. तसं मग हिडन शुगर्स कोणकोणत्या, आपण डे टू डे आपण जे जेवण करतो त्यात हिडन शुगर्स कोणकोणत्या पदार्थात आहे? आपण इंडियन लोक शुगर शिवाय राहू शकत नाही. आता म्हटलं मी तुम्हाला कॉम्प्लेक्स कार्बोहायड्रेट्स कन्झ्युम करा, कॉम्प्लेक्स मध्ये तर शुगर आहेच ना, कोणत्याही कार्ब्स मध्ये म्हणा शुगर आहेच. ओके, तर मग ती जर कॉम्प्लेक्स मी का सांगितलं, बरं शुगर आपल्याला करायचंय कन्झ्युम, म्हणजे कार्ब्स हे कंपल्सरी ठेवायचं असं जर तुमचं मेन आहे की नाही मला कार्ब्स पाहिजेच, मग जी शुगरची इंटेन्सिटी जिथं कमी मिळू शकते ती आपण शुगर कन्झ्युम केलं पाहिजे. जी डायरेक्ट शुगर ती नाही केली पाहिजे. जसं डायरेक्ट म्हणजे आपण एक स्पून आपण चहामध्ये टाकतो, एक स्पून आपण कॉफीमध्ये टाकतो, ती अवॉइड करायची. बरं इनिशियली काही काही लोकांना खूप टूथ असतं, त्यांचं स्वीट टूथ असतं, राईट? मग ते स्वीट टूथ आपण अवॉइड करण्यासाठी मग आधी आपण जागरीला स्वीट झालं पाहिजे, मग हनीला स्वीट झालं पाहिजे, आणि हळूहळू मग ते रिमूव्ह केली, देन यू विल फील लाइटर इन युअर लाईफ. सो या, दीज आर द रेमेडीज ऑफ शुगर. फॅटी लिव्हरचे इश्यूज यायला लागले, ते कशा कारण येतात? सो फॅटी लिव्हर्स मोस्टली काय होतं की फर्स्ट इज लाईक लाईफस्टाईल प्रॉब्लेम. आता लाईफस्टाईल प्रॉब्लेम मध्ये पण खूप सेक्टर्स आहे.
फ्रूट डाएट केलं ना तुम्ही तरी फॅटी लिव्हर होऊ शकतं. अच्छा, फ्रूट डाएट मध्ये फ्रूट डाएट ठीक आहे, बोला तुम्ही. Okay, I'll just tell you the aspect of it, fatty liver चे. First is like you are living very lethargic life, you are sitting on one place, you are not moving, okay, that will affect. पण ते करताना सुद्धा if you are eating burger, pizza and everything, all the bad things, that is also lead to a fatty liver. Second is like your stress. Your stress is directly proportional to your liver. That also affect. That you can say alcohol. At the same time alcohol, but the person who is consuming more amount of alcohol is actually stressful in his or her life. Okay, so these aspects. And second, the main important aspect, we'll talk about the fruit diet. It also lead to that. So मग लोक म्हणतात मग detox diet नाही करायचं का? मग what is difference between detox diet and fruit diet? ठीक आहे. Detox diet means what I can say is like don't eat anything. Have that one day in your life. जसं आपण म्हणजे आपल्या पूर्वजांपासून बघतो एकादशी वगैरे असं, ते काय असतं? ते डिटॉक्सिफिकेशन असतं. आपण आपल्या बॉडीला उपवास म्हणजे काय, काहीच खायचं नाही, पण आपण काय ऍड करणार, सगळे सिम्पल कार्ब्स ऍड करणार, साबुदाणा, बटाटा वगैरे. आपण आपल्या माइंड सोबत प्ले करतोय. पण व्हॉट इज डिटॉक्स ऍक्च्युअली, व्हॉट इज एकादशी इज लाईक जे आपलं मेकॅनिझम, ही आपली मशीन आहे राईट, आपल्याला कॉन्स्टंटली वर्क करू, त्याला काहीतरी ब्रेक पाहिजे राईट. ब्रेक झालं की मग ते अजून इफिशियंटली वर्क करते. सो कन्सिडर डिटॉक्स डाएट एज अ लिक्विड डाएट. पण त्या डिटॉक्स डाएटमध्ये मग काय घेतलं पाहिजे, तुम्ही लिंबू पाणी घेतलं पाहिजे किंवा तुम्ही बटर मिल्क घेतलं पाहिजे राईट, इन द फॉर्म ऑफ लाईक थोडी ग्रीन टी वगैरे तुम्ही घेऊ शकता. पाण्याचं इंटेक जास्त पाहिजे. बट यू विल फील लाईक दिवसभरात मला खूप भूक लागते, मी नाहीच करू शकत. इनिशियली नाही होणार, बट इव्हेंच्युअली वेन यू प्रॅक्टिस, तुम्ही हेल्दी इटिंग स्टार्ट केली, तुम्ही महिन्याभर चांगलं खायला लागले, तो एक दिवस असं येतो तुम्हाला वाटतं मला भूकच लागत नाही. That is called as your ekadashi exactly. And if we talk about the fruit diet, लोकांना असं वाटतं मी फ्रूट कन्झ्युम करतो, आता माझं खूप वजन वाढलंय, लवकर माझं वेट लॉस होईल. ठीक आहे, वेट लॉस होईल, आय गॅरंटी यू वेट लॉस होणार. बट व्हॉट अबाउट युअर इंटरनल ऑर्गन्स, इट इज अफेक्टिंग युअर इंटरनल ऑर्गन्स. व्हॉट हॅपन इन द फ्रूट डाएट इज लाईक, फ्रूट म्हणजे आपण कॉन्शियसली डिसाईड नाही करत कोणते फ्रूट घेतले पाहिजे. ओके, आपण इतके फ्रुट्स खातो की त्यामध्ये फ्रुक्टोज कंटेंट असतोच. ओके, युजली आय सजेस्ट की कुणी कोणताच फ्रूट खाऊ नये. ओके, बट वी आर व्हेरी आपल्यामध्ये ते एक कॅन से आधीपासून ते आपण प्रथा मांडत आलोय, त्यामुळे आपण प्रोसेसमध्ये आपण त्या. सो हेन्स इट्स लाईक आपण खातोच फ्रूट, बिकॉज आपल्याला एक डोक्यात मिथ बसलेलं आहे फ्रूट म्हणजे हेल्दी, ते डोक्यात बसलेलं आहे. मग आता या जगात जर आपल्याला फ्रूट खायचेच आहेत, मग कोणते खाल्ले पाहिजे राईट, ज्याच्यामध्ये अँटीऑक्सिडंट जास्त आहे, इन्फ्लेमेटरी फंक्शन कमी आहे, त्याच्यामध्ये इन्फ्लेमेशन होत नाही. ओके, सो जसे मग बेरीज असतील, ब्ल्यूबेरीज असतील, पपाया असेल, ओके, ज्याच्यामध्ये फ्रुक्टोज कंटेंट कमी आहे, थोडं प्रमाणात ऍपल, पियर, किवी, असे कॉन्शियस फ्रूट चूज करायचे आपण. जसं मी तुला आधी पण बोलले, आपल्याला बॅलन्स मेंटेन करायचा की आपल्याला खायचं पण आहे, पण काय हेल्दी त्यातलं आपल्याला निवडता येईल हे आपल्याला कळायला पाहिजे. आता फ्रूट डाएटमध्ये लोक काय करतात की जे हाय फ्रुक्टोज कंटेंटवाले जे फ्रुट्स आहेत ते कन्झ्युम करायचा प्रयत्न करतात. मग मोसंबीमध्ये वगैरे पण, किंवा मग अंजीर वगैरे घेतात, जस्ट बिकॉज फ्रूट आहे. ओके, दे मेक ज्युसेस आउट ऑफ इट, स्मूदीज आउट ऑफ इट, दे ड्रिंक. मग काय होतं, एकदा ठीक आहे, इट वन डे यू डिड लाईक अ फन, यू वॉन्ट डू सम चेंज तुमच्या डाएटमध्ये, यू कॅन डू इट. पण त्याच्यावर कंटिन्यू तुम्ही लाईक लिटरली 15 दिवस एखाद्याला जर ट्राय अँड एरर करायचं ना, एखाद्याने 15 दिवस ते करून बघा. त्याच्या आधी मेडिकल रिपोर्ट्स काढा, त्याच्यानंतर मेडिकल रिपोर्ट्स काढा. त्याच्याने काय होतं, तुमच्या बॉडीमध्ये ट्रायग्लिसराईड वाढतात. ट्रायग्लिसराईड ओके, सो इट इज ऑल्सो नोन ॲज लिपिड, म्हणजे फॅट. ते पण एक फॅटचं नाव आहे. कोलेस्ट्रॉल वेगळं आलं राईट. सो ट्रायग्लिसराईड जेव्हा वाढतात ना, तेव्हा तुमचं कोलेस्ट्रॉल पण वाढतं. ओके, सो व्हॉट पीपल से की आपल्या ज्या हार्टमध्ये ना एक ट्यूब असते, फॉर एक्झाम्पल देर इज वन ट्यूब विच सप्लायज ब्लड टू द हार्ट. ठीक आहे, तर काय होतं, ती जी ट्यूब आहे ना ती खूप अशी सॉफ्ट असते आतमधून. पण जसं आपल्या लाईफमध्ये प्रॉब्लेम्स होतात, जसं स्ट्रेस, ठीक आहे, नंतर मग आपण हे असे ट्रायग्लिसराईड वाढवणं, बॅड लाईफस्टाईल मेंटेन करणं, त्याची ट्यूब आहे ना, त्याच्या आतली जी इनर कव्हरिंग आहे ना ती अशी रस्ट होऊ लागते. जसं आपण एखादं स्टील किंवा लोखंड त्याचं रस्ट फॉर्म होतं राईट, तशी ती इनर लाईनिंगला रस्ट फॉर्म होतं. ते रस्ट फॉर्म झाल्यामुळे नंतर मग तुम्ही किती पण नंतर मग फॅट आणा त्यामध्ये, मग ते चिटकणार तिथे, मग ते अक्युमुलेट होणार, आणि त्यामुळे मग हार्ट अटॅक पण म्हणतो, ब्लॉकेजेस किंवा कोलेस्ट्रॉल वाढणं. येस, ब्लॉकेजेस तिथे क्रिएट होतात. इट जस्ट बिकॉज ऑफ तुम्ही शुगर खाल्ल्यामुळे. इफ यू वॉन्ट टू नो व्हॉट इज द रिझन ऑफ हार्ट अटॅक, शुगर खाल्ल्यामुळे, स्ट्रेस घेतल्यामुळे, नॉट बिकॉज ऑफ फॅट. फॅटमुळे हार्ट अटॅक होत नाही. ओके, जस्ट बिकॉज यू ईट सो मच ऑफ शुगर, त्यामुळे तुमची इनर लाईनिंग ती रस्ट होऊन जाते, आणि मग तुम्ही फॅट खाल्लं, मग ते तिथे अक्युमुलेट होऊन ऑब्व्हियसली इट विल क्रिएट अ ब्लॉकेज. बट ते असं नाही की एका दिवसात होतं.
It's about, it takes around 10 to 15 years to do that, like a continuous process. Now if you talk about like same for the fruit diet, की ते घेतल्यामुळे ऑब्व्हियसली इट विल क्रिएट थोडं रस्ट फॉर्म होणार, अँड हेन्स रस्ट फॉर्म होऊन होऊन तो प्रॉब्लेम होतो. सो एस्पेशली मेक शुअर की तुम्ही कंटिन्युअस 3 ते 4 महिन्यात एकदा तरी तुमची लिव्हर फंक्शन टेस्ट करावी, टू चेक व्हॉट काइंड ऑफ ट्रायग्लिसराइड आर देअर इन युअर बॉडी, त्यांचं प्रमाण बघावं, अँड ऑलवेज ट्राय टू मेंटेन की हेल्दी खाऊन तुम्ही कसं त्याला बॅलन्स करू शकता. फ्रुट्स कशी कंझ्युम केले पाहिजे, डायरेक्टली कंझ्युम केले पाहिजे का लिक्विड थ्रू? इट्स गुड टू हॅव डिरेक्टली, बिकॉज आपण स्किन पण घेऊ, त्यामधून फायबर पण आपल्याला भेटते. ओके, समटाइम्स इट्स ओके टू हॅव इन अ लिक्विड फॉर्म, बट लाईक आय सेड इट शुड बी अ बॅलन्स. असं नाही की फ्रुट्स फक्त लिक्विडमध्येच कंझ्युम करायचे. ओके, बिकॉज समटाइम्स व्हॉट हॅपन वेन वी स्क्वीज समथिंग, वी ऍक्च्युअली स्क्वीज ऑल द न्यूट्रियंट्स फ्रॉम इट. ओके, फायबर मिळत नाहीये, जास्त जो प्रमाणातला जो फ्रुक्टोज आहे, ऑल द फ्रुक्टोज इनटेक ऍक्च्युअली वी ट्राय टू कंझ्युम इन दॅट लेवल. ओके, बट आपण जर फायबर वगैरे सगळं घेतलं, जसं की स्किन वगैरे घेतली, फायबर वगैरे घेतली, बॅलन्स आउट इन अवर बॉडी. सो इट्स परफेक्टली फाईन इफ यू आर कंझ्युमिंग इन रॉ फॉर्म किंवा लिक्विड फॉर्म, बट ट्राय टू बी बॅलन्स. असं नाही की पीपल हॅव अ हॅबिट ऑफ की सकाळी सकाळी ज्यूसचा ग्लास पाहिजे, जस्ट बिकॉज आपण टीव्ही मध्ये बघतोय, इट डझंट मीन इट शुड बी देअर. नो, इट इज नॉट नेसेसरी, इट जस्ट इंग्लिश वे ऑफ डुईंग दॅट. आणि आजकाल इंग्लिश लोक पण इंडियन डाएटला शिफ्ट होत आहे. वी हॅव सीन दॅट. So if you feel like that is fantastic, no. Our Indian things are very fabulous and fantastic. Stick to it. जे आपलं आहे त्याला स्टिक राहा, तिकडे अजिबात जाऊ नका. अँड आय विल सजेस्ट यू टू कन्सल्ट इफ यू डोंट हॅव अ नॉलेज. कन्सल्ट अ प्रॉपर एनी काइंड ऑफ मेडिकल प्रोफेसर इफ यू वॉन्ट, और मेडिकल ऑफिसर, न्यूट्रिशनिस्ट और डायटिशियन, क्लिनिकल डायटिशियन्स पण असतात. त्यांना कन्सल्ट करून यू विल अंडरस्टँड व्हॉट इज द डिफरन्स बिटवीन इंग्लिश डाएट अँड इंडियन डाएट. तर इंडियन डाएट मध्ये असे काय चेंजेस केले पाहिजे डे टू डे आयुष्यात की जेणेकरून ते लाईफस्टाईल हेल्दी बनेल? ओके, असे चेंजेस म्हणजे जसं मी तुला एक आता एक्झाम्पल सांगितलं ते म्हणजे भाकरीचं, राईट. एक कॉम्प्लेक्स कार्बोहायड्रेट्स ते स्टार्ट करायचं. सो एक बिगनर लेवलला जर सजेस्ट करायचं राहिलं तर शुगर अवॉइड करायची. ओके, आपल्या लोकांना खूप जास्त सवय सकाळी सकाळी चहा प्यायची. सकाळी सकाळी तुम्ही घेताच तर शुगर इंटेक घेताय, म्हणजे तुमची बॉडी इतकी छान रिलॅक्स होऊन आता तुम्ही ऍक्टिव्हिटीच्या टुवर्ड्स चाललाय. मी तर सांगेल की काही खाऊच नका. वेन यू प्रॅक्टिस दॅट की तुम्ही सकाळी काही खातच नाहीये, तुमचे एनर्जी लेवल खूप बूस्ट होतात. काही उपाशी राहिले तर हो, त्याला आपण इंटरमिडियंट फास्टिंग म्हणतो, राईट. तर तो पण एक प्रकार येतो की जेव्हा तुम्ही बॉडीला अननेसेसरी आहे, इट जस्ट बिकॉज इट इज डिसाइडेड, इट जस्ट बिकॉज तुमच्या रुटीनमध्ये तुम्ही फिक्स केलं म्हणून तुम्ही खाताय, वेरॅज तुम्हाला तुमच्या बॉडीला खरं नाहीये गरज, पण तरी तुम्ही उगाच भरताय. मग बॉडी ऑब्व्हियसली चिडणारच, इट विल रिॲक्ट इन अ व्हेरी डिस्ट्रक्टिव्ह वे. सो यू शुड अंडरस्टँड, जेव्हा तुम्ही हेल्दी इटिंग स्टार्ट करा तेव्हा तुम्हाला कळतं तुम्हाला कधी भूक लागली आणि कधी नाही लागली. सो त्याप्रमाणे माणसाने खाल्लं पाहिजे. असं नाही की स्केड्यूलमध्ये नाही मला सांगितलंच म्हणून खाल्लं पाहिजे. यू आर युअर ओन कोच. युअर बॉडी ऍक्च्युअली टॉक्स टू यू. इट ऍक्च्युअली रिॲक्ट्स इन अ वे की तुम्हाला कळतं तुम्हाला कधी खायचं आणि कधी नाही खायचं. तरी साधारणतः दिवसात किती वेळ जेवलं पाहिजे? कारण की काय काय डाएट्स असे असतात की बाबा 4 ते 5 मील दिवसात ठेवतात, काय डाएट्स फक्त 1 ते 2 मील. तर किती मील प्रिफरेबल? If you ask me, see, I have done all the aspects. I have tried everything. I have tried from the 5 meal to the 6, 7, 8 meals, आणि मी कधी कधी 7 दिवस जेवले पण नाहीये. 7 दिवस जेवले पण नाहीये मी. ओके, सो लिक्विड का फक्त प्लेन? ओके, सो जेवले नाही, ॲज इन आय वॉज ऑन द बटर मिल्क, ओके, अँड वॉटर, अँड आय थिंक आय हॅड अ पायनॅपल ज्यूस. ठीक आहे. सो ह्या गोष्टीवर पण मी 7 दिवस सर्व्हाइव्ह केलेले. तर हे माझं इंटेन्शन असं होतं याच्या मागे की आपले जे सगळे साधू संत आपण बघितलेत आधीच्या काळात, त्यांना काय खायला मिळत होतं? भिक्षा मागून खायचे, राईट. दॅट वॉज माय पर्स्पेक्टिव्ह बिहाइंड इट. सो बट आय एम गेटिंग एव्हरीथिंग, सो लेट मी ट्राय दॅट ऍस्पेक्ट ॲज वेल. अँड आय मस्ट से माझे एनर्जी लेवल इन्क्रीज झाले होते. मी दिवसातून 5 ते 6 तास झोपायचे. आय वॉज व्हेरी हार्डली ऍक्टिव्ह. आय वॉज ट्रॅव्हलिंग. आय वॉज व्हेरी, म्हणजे माझ्या तोंडाकडून बघून पण वाटणार नाही की अरे किती लथर्जिक झाले, तू काही खात पित नाही का? नाही होत. बट तो ऍस्पेक्ट तेव्हा अचीव्ह करता येतो जेव्हा तुमचं माइंड खूप स्ट्रॉंग असेल, तुम्ही आधी खूप गोष्टी ट्राय केल्या. नाउ ॲज अ बिगिनर लेवल यू कॅन स्टार्ट विथ 3 मील्स. 3 एक परफेक्ट मील म्हणतो ना आपण, 3 वेळा खाणं हे कंपल्सरी आहे. एक स्टार्ट करायचं, राईट. काही गरज नाही तुम्हाला 4 वेळा खाल्लं पाहिजे, 5 वेळा. 3 मील इज सफिशियंट. विथ नाश्ता सोबत. हा, ब्रेकफास्ट, वॉट एव्हर, लंच आणि डिनर. मग डिनर थोडं लवकर कम्प्लीट करायचं, 8 वाजता, राईट. आणि मग नंतर तुम्ही ग्रॅज्युअली जेव्हा तुम्ही याला हॅबिच्युअल होता ना, देन यू रिअलाइज अरे आता मला असं वाटतं मी 2 मीलला शिफ्ट होऊन बघावं. प्रत्येकाला ती क्युरिओसिटी असते, प्रत्येक जण करतं. अँड देन दे रिअलाइज ओ माय गॉड 2 मील्स इज व्हेरी हेल्दी.
सो इफ अ नॉर्मल पर्सन वॉन्ट्स टू शिफ्ट टू दॅट ऍस्पेक्ट की मला एकदम लाईफ टाईम हेल्दी राहायचंय, तर 3 मील पासून स्टार्ट करून 2 मील्सला थांबावं अशी माझी वॉट आय कॅन सजेस्ट nowadays. But it's up to person, it's up to their mental level. I cannot do that. Yeah. तुम्ही जसं म्हणले तुम्ही 7 days फास्ट केलं, तर त्यानंतर तुमचा एक्सपिरियन्स कसा होता? तुम्हाला काय काय चेंजेस तुमच्या दिसून आले? Okay, so during that interval what I was doing is like I was doing proper yoga. माझा योगा कंटिन्युअस चालू होतो. I can see that my mental aspect खूप चेंज झाला. ओके, आपल्याला असं वाटतं की आपले म्हणजे मूड स्विंग्स, आपले जे मूड असतं सगळं फूडवर डिपेंड असतं, की आता काही झालं तर यार मला हे खाऊशी वाटतंय, मला ते पिऊशी वाटतंय. सो जेव्हा मी ते अडॅप्ट केलं, देन आय रिअलाइज दॅट आय एम माय ओन किंग, आय एम माय ओन क्वीन. मी ते हँडल करू शकते. माझ्या हातात आहे मला कधी भूक लागली पाहिजे, कधी नाही. त्यामुळे तर आपल्या आयुष्याचं आपण जे कंट्रोल आहे ते सगळं तुमच्या हातात येतं. आणि हे होतं पुढे जाऊन, जसं मी तुम्हाला सांगितलं, जसं तुमचं माइंड स्ट्रॉंग होतं त्यानुसार होतं. सो माझ्यामध्ये असं मला चेंजेस दिसला की आय बिकम मोर सेन्सिटिव्ह टू द फूड. सेन्सिटिव्ह ॲज इन की त्याच्याकडे दृष्टिकोन आपला चेंज होतो, पर्स्पेक्टिव्ह चेंज होतो, की फूड, अन्न हे खरंच, आपण जेव्हा लाईन बघतो अन्न हे पूर्ण ब्रह्म, तेव्हा जाऊन खरं कळतं की खरंच अन्न हे पूर्ण ब्रह्म आहे. आणि आपण त्याला खूप असं वेस्ट करतो, फेकून देतो. तर 7 दिवसात मला त्याची किंमत कळाली, असं मी तुम्हाला सांगेल इन शॉर्ट. आणि त्याच्याबद्दल जो बघण्याचा दृष्टिकोन, मला टेस्ट वगैरे कधी मॅटरच करत नाही. त्यामुळे की जे मिळालं ते खरंच चांगलं आहे आणि ते हेल्दी, म्हणजे चूज करायचं ऑब्व्हियसली. बट यू शुडंट बी समथिंग लाईक यार टेस्ट खूप खराब आहे, यार हे कसं बनवलंय. आपण दरवेळेस कंप्लेंट्स करत असतो फूडबद्दल, बट वाय डोंट मी एक्सेप्ट जे आहे ते. आपल्यामध्ये एक एक्सेप्टन्स माझ्यामध्ये तो जागृत झाला त्या 7 दिवसानंतर. आणि आय मस्ट से की तो एकदम मॅजिकल अँड ब्युटिफुल एक्सपिरियन्स होता. नॉट ओनली माझा पर्स्पेक्टिव्ह टुवर्ड्स फूड चेंज केला, बट ॲट द सेम टाइम पर्स्पेक्टिव्ह अबाउट माय सेल्फ, माझ्यामध्ये काय पॉवर आहे त्याचं मला रिअलायझेशन झालं. जसं तुम्ही आधी एक पॉईंट घेतला होता इंटरमिडिएट फास्टिंग, तर त्याबद्दल थोडं सांगू शकाल काय असतं इंटरमिडिएट फास्टिंग? ओके, सो IF डाएटमध्ये काय असतं की तुम्ही एक स्पेसिफिक इंटरवलमध्ये तो मील घेता, ठीक आहे. तर मग त्यात जेव्हा फॉर एक्झाम्पल कन्सिडर, आपण एक एक्झाम्पल घेऊया की मी एकदा 12 वाजता खाल्ली आहे, ओके, नंतर मी एकदा 7 वाजता जेवते. मग हे काय झालं, 2 मील झालं. ओके, आता जो 7 आहे, संध्याकाळी 7 ते परत दुपारचे 12, यामध्ये खूप इंटरवल झाला. अराउंड 12 to 16 आवर्स आपण म्हणतो की तेवढा आपण टाइम स्पॅन ठेवला पाहिजे. मग या प्रोसेसमध्ये काय होतं, तुमचं ग्रोथ हॉर्मोन नावाचं एक हॉर्मोन रिलीज होतं बॉडीमध्ये, राईट. जसं मी आता पण म्हटलं, एकादशी, फास्टिंग, व्हॉट इज दॅट, तुमचा एक ग्रोथ हॉर्मोन रिलीज होत असतो. ग्रोथ हॉर्मोनचं काम काय, तुमचं फॅट कमी करायचं काम आहे. त्याचं तेवढंच काम आहे की जेव्हा बॉडी एकदम रेस्ट मोडमध्ये असेल, त्याला तुम्ही काही भरत नाही, तुम्ही काही डायजेशनसाठी एकदम, म्हणजे त्याचं डायजेशनचं काम झालं, बॉडी एकदम रिलॅक्स आहे, मग तेव्हा ग्रोथ हॉर्मोन ऍक्टिव्हेट होतो आणि तो बॉडीमध्ये जे फॅट्स आहे ना त्याला युटिलाइज करायला स्टार्ट करतो. So hence, if you want to do fat reduction in your body, you can go for the IF diet. It's very much needed. But what about people will say की मग फॅट जातील, मग what about मसल गेन होतील का जर IF डाएट केलं? तर का नाही. ज्या वेळेस तुम्ही खाताय त्यावेळेस कन्झ्युम वॉट एव्हर अराउंड 120 ग्राम्स ऑफ प्रोटीन. 60 kg बॉडी वेट आहे, मसल गेन करायचं आहे, इथे 60 ग्राम प्रोटीन खा, इथे 60 ग्राम प्रोटीन खा, आणि गो फॉर द IF डाएट. Very suitable and very, not only it is very efficient, not only with respect to physical aspect, but for your energy development, overall perspective तुमचा चेंज होईल. IF diet is very beneficial. आता आयफ डाएट मध्ये तुम्ही जसं म्हणले स्टोर्ड फॅट यूज होते इन्स्टेड ऑफ कार्ब्स, बरोबर? राईट. तर मग कार्ब्सचं इंटेक कमी करायला पाहिजे का या आयफ डाएट मध्ये का? व्हॉट आय कॅन से इज लाईक, जसं मी तुम्हाला सांगितलं, डिपेंड्स ऑन अ पर्सनॅलिटी. आता तुम्ही IF बोलला, जसं तुम्ही म्हटला की नको कार्ब्स, फक्त फॅट्स घेऊया, मग ते IF कीटो डाएट झालं. जसं आपण कीटो डाएट बद्दल बोलतो. कीटो डाएट काय असतं? कीटो डाएट ज्याच्यामध्ये फॅट्स कंटेंट जास्त, खूप जास्त प्रमाणात असतो. ओके, प्रायमरी फॅट असतात, नंतर थोडे प्रोटीन, आणि नंतर मग एकदम लिमिटेड, म्हणजे लिटरली 10 ते 20 ग्राम ऑफ कार्ब्स तुम्ही कन्झ्युम करायचे. मग ते कशातील कार्ब्स? फक्त नट्समध्ये येतात. बाकी मग चपाती भाकरी तुम्ही काहीच बाकीचं खाऊ शकत नाही. तो झाला कीटो डाएट. मग त्यामध्ये तुम्ही घी इंटेक जास्त घ्या, बटर इंटेक जास्त घ्या. तिथे तुम्ही फॅटला प्रायमरी सोर्स म्हणून घेता. फॅट इज युज्ड ॲज अ प्रायमरी सोर्स ऑफ एनर्जी. ओके, आणि हाय कार्ब डाएट मध्ये इथं कार्ब्स आर युज्ड ॲज प्रायमरी सोर्स ऑफ एनर्जी. ठीक आहे. मग जेव्हा तुम्ही कीटो डाएट करता, जसं आपण आधी IF कीटो बद्दल बोलूया. IF कीटो केलं किंवा तुमचं फ्लक्च्युएशन असं होतं की तुमचे जे बॉडीमध्ये फॅट हे प्रायमरी सोर्स असतात एनर्जीचे, आणि मग तुमच्या बॉडीमध्ये कीटोन्स डेव्हलप होतात. कीटोन्स, इकडे ग्लुकोज होतं कार्ब्समध्ये, इथे कीटोन्स डेव्हलप होतात. सो कीटोन्स काय करतात, मग तुमच्या बॉडीचं प्रोसेसिंग स्टार्ट करतात. आता आपल्याला काहीतरी फ्युअल लागतंच बॉडीमध्ये. मग हे डाएट केलं तर फॉर एक्झाम्पल ही कार यूज केली की डिझेल लागणार, ही कार यूज केली की पेट्रोल लागणार. इज सिमिलर, गाडी चालणारच आहे, राईट. सो सेम इज दॅट.
इथे फॅट डाएट मध्ये और कीटो डाएट मध्ये you'll use as a ketones as a fuel. Over here you'll use as a glucose as a fuel. Yeah, that's it. That's the difference. कीटो डाएट बद्दल बोललो, आयएफ डाएट बद्दल बोललो, आता थोडं व्हीगन आणि कार्निव्होर डाएट बद्दल बोलूया. व्हीगन डाएट काय असतं, म्हणजे त्यात फक्त व्हेजिटेरियन सोर्स असतं का मिल्क प्रोडक्ट्स कम्प्लिटली बंद असतं? Vegan, see, there are कारण की त्याचं खूप आता मिथ्स आलेत व्हीगन. Yeah, okay. So I have even heard, I have read somewhere, I am a vegan but I eat eggs. Okay, so people make themselves know by their diet, पण इट्स नॉट डाएट, इट्स अबाउट की तुम्हाला काय आवडतं तुम्ही तेच खाता, पण तुम्ही त्याला एक नाव देता. ओके, लेट्स टॉक अबाउट द प्रॅक्टिकल विगन डाएट, ज्याला थेरोटिकली म्हणतात. ते म्हणजे की तुम्ही मिल्क प्रोडक्ट्स कन्झ्युम करत नाही इन अ विगन डाएट. यू डू नॉट कन्झ्युम एनी काइंड ऑफ मीट और नॉन व्हेजिटेरियन आयटम्स. यू ओनली कन्झ्युम व्हॉट इज बेस्ड ऑन vegetarian or in the form of what I can say veggies and fruits and salads. You stick to that. मिल्क प्रोडक्ट्स पण बंद करू. मिल्क प्रोडक्ट पण व्हीगन डाएट मध्ये बंद असतात. व्हेजिटेरियन मध्ये असतात. व्हेजिटेरियन इज डिफरंट, व्हीगन इज डिफरंट. ओके, सो व्हीगन डाएट मध्ये मिल्क प्रोडक्ट्स फुल बंद असतात. ओके, सो इफ यू आस्क मी माय पर्सनल ओपिनियन, आय एम व्हेरी ओपन टू दॅट. इट्स ओके इफ अ पर्सन त्यांच्या जेनेटिकला सूट होत आहे. बट जसं मी तुम्हाला आता एक न्यूट्रिएंट्स बद्दल 3 न्यूट्रिएंट्स बद्दल इन्फॉर्मेशन सांगितलं. व्हीगन डाएट मध्ये तुम्हाला प्रोटीन कुठूनच भेटत नाही, मिळतंय पण इनकम्प्लीट सोर्स ऑफ प्रोटीन मिळतंय. जसं आपल्या बॉडीमध्ये प्रोटीनमध्ये अमायनो ऍसिडची चेन असते, ती कम्प्लीट अमायनो ऍसिड असतात. कम्प्लीट प्रोटीन आपण म्हणतो, ते कम्प्लीट प्रोटीन आपल्याला कुठून मिळतं? ते म्हणजे आपल्याला थोडं नॉनव्हेज मधून मिळतं, पनीर मधून मिळतं, अजून थोडंफार दुधातून भेटतं. वे प्रोटीन नसून चालत ना व्हीगन डाएट मध्ये? वे प्रोटीन पण इफ इट इज मेड अप ऑफ मिल्क, राईट, मिल्क पासून ते एक्स्ट्रॅक्ट केले त्याचे जे वॉट एव्हर दॅट, सो दॅट इज ऑल्सो नॉट ऍप्लिकेबल. ओके, बट आता व्हीगन असं पण आहे की व्हीगन प्लांट बेस्ड आहे, प्लांट बेस्ड पण आहे. जसं की तिथे मग सीड्स नट्स यूज करून पण त्याचा पावडर इन द फॉर्म ऑफ पावडर एक्स्ट्रॅक्ट करून तुम्ही यूज केलंय. त्याचा फायदा पडतो का प्लांट प्रोटीनचा? Plant based protein, yes, it does affect on you. Plant based protein, if you're talking about protein powder, okay, if it has complete chain of amino acid, it is there. But throughout my experience, what I have observed is like, तुम्ही जर plant based गेलाय, ओके, त्याच्यामध्ये कम्प्लीट अमायनो ऍसिड नसतात, ते प्रायमरी प्रोटीन नसतं. ठीक आहे, तुम्ही इनकम्प्लीट घेता, इनकम्प्लीट, आणि त्यामुळे मग तुमचं जे, जसं मी तुम्हाला सांगितलं आता, प्रोटीनचं काम काय तुमच्या बॉडीमध्ये प्रॉपर रिपेअरिंग करणं. तुमचे मसल टिअर होतात, जखम होते, रिपेअरिंग इट्स लाईक अ सोल्जर, इट्स लाईक युअर प्रोटेक्टर. पण ते प्रोटेक्शन प्रॉपर नाही होत. सो हेन्स इन अ व्हीगन डाएट व्हॉट आय पर्सनली फील इज लाईक, मे बी आय माइट बी रॉंग, बट थ्रूआउट माय एक्सपिरियन्स व्हॉट इट मेक्स मी फील लाईक की त्यामध्ये तुम्हाला प्रोटीन सोर्स मिळतच नाही. मग तुमच्या बॉडीची रिकव्हरी कशी होणार? मसल बिल्डिंग बाकीचं सगळं साईडला, टू लिव्ह अ हेल्दी प्रॉपर लाईफस्टाईल, तुमची रिकव्हरी कशी होणार? राईट, आणि त्यामुळे तुम्हाला खूप इनकम्प्लीट प्रोटीन मिळेल थ्रू प्लांट्स. त्याच्यामध्ये एवढं नसतं. जसं मी तुम्हाला सांगितलं की 60 किलोच्या माणसाला 60 ग्राम ऑफ प्रोटीन तरी नेसेसरी आहे ऍज अ बिगनर लेवल. मग ते प्लांटमधून मिळणारच नाही. तुम्ही खाऊन किती खाणार? आता मी एका बुकमध्ये एवढं सुद्धा वाचलं होतं की एका ह्युमनची रिक्वायरमेंट, कन्सिडर आपण फक्त व्हिटॅमिन सी बद्दल बोलतोय, राईट. व्हिटॅमिन सी जर आपल्याला एखाद्या डाएटमधून हवंय तर एका पर्सनला दिवसाची रिक्वायरमेंट आहे 2000 mg ऑफ व्हिटॅमिन सी. 2000 mg? या, राईट. सो बेसिकली यू कॅन हॅव 500 mg to 2000 mg. पण तुम्हाला त्यासाठी 100 ते 150 ऑरेंजेस खावा लागणार. जमणार आहे का? नाही. इट्स प्रॅक्टिकली इम्पॉसिबल फॉर अस. मग आपण हे कसं घ्यायचं? मग इन द फॉर्म ऑफ तिथे सप्लिमेंट्स येतात. मग इफ यू कॅन टॉक अबाउट सप्लिमेंट्स, देन पीपल माइट से की सप्लिमेंट्स आर व्हेरी बॅड. का घ्यायचे आपण सप्लिमेंट्स? सो हॅव यू एव्हर थॉट की कोरोना आला तेव्हा डॉक्टरचं प्रिस्क्रिप्शन न घेता लोक व्हिटॅमिन सी घेत होते, राईट? वाय दे वर टेकिंग? बिकॉज नाव डेज आपले फ्रुट्स एवढे पण असे प्रॉपरली कल्चर्ड नसतात, प्रॉपरली कल्टिवेटेड नसतात, त्यामुळे आपल्याला एवढे छान न्यूट्रिएंट्स भेटतील. हा, व्हेरी हायब्रिड असतात. आणि जर बाकीच्या आधीच्या जमान्यात तुम्ही तिथं इथं कम्पेअर करता, ते प्रॅक्टिकली इम्पॉसिबल. यू हॅव सीन मेनी डिफरन्सेस इन आवर लाईफ. सो मग यामध्ये आपल्याला सप्लिमेंट्सवर रिलाय करावं लागतं. अँड इट्स फाईन. आय मीन लाईक यू आर नॉट डुईंग समथिंग बॅड टू युअर बॉडी. सप्लिमेंट्स आर लाईक विटॅमिन्स ओनली. व्हायटॅमिन्स आणि आपल्याला हे एक्सटर्नल्स मिळतात, आपली बॉडी कधी प्रोड्यूस करत नाही व्हायटॅमिन्स, आपल्याला एक्सटर्नली कुठून तरी घ्यावं लागतं. पण ते ॲज अ केमिकल फॉर्म मध्ये नाही होत मग? इवन दो व्हॉट आय कॅन से इज लाईक बॉडीमध्ये सगळं केमिकल रिॲक्शन्स होत असतात. ओके, आणि बाकीचे जे व्हॉट एव्हर आता आपण विटॅमिन्स बद्दल बोलतोय, ओके, ते प्युअर सोर्स मध्ये तिथे जातं. बाकीचं काही नसतं त्याच्यामध्ये. व्हायटॅमिन इज व्हायटॅमिन. त्याच्यामध्ये बाकीचं व्हॉट आय कॅन से, जर आपण डोक्या दुखायची गोळी घेतली, ती काय ती का आपण केमिकली म्हणतो इट इज व्हेरी एफेक्टेड.
खूप गोष्टी असतात म्हणजे ऍस्पेक्ट असतात. नाव आय एम नॉट अवेअर अबाउट ऑल द ऍस्पेक्ट्स, बट देर आर मल्टिपल इन्ग्रेडियंट्स इन टू इट विच विल अफेक्ट अवर हॉर्मोन्स अँड एव्हरीथिंग. सगळं काही इफेक्ट करून विच इज लाईक आपण फोर्सफुली पुश करतोय आणि हे आपल्या बॉडीला लागतच आहे, कंपल्सरी लागतंय, त्याशिवाय आपण सर्वाइव्हच करू शकत नाही. सो हेन्स दीज आर ओके टू हॅव सप्लिमेंट्स, बट लाईक आय सेड वी हॅव टू बी व्हेरी कॉशियस इनफ आपण कोणते सप्लिमेंट्स यूज करतोय. हा, इट्स कंपल्सरी नॉर्मल की जास्त सप्लिमेंट्स बरोबर रिलाय नाही होता आलं पाहिजे, आपल्याला जे काही नॅचरलीच घेता आलं पाहिजे. आय एम व्हेरी मच ॲग्रीएबल टू दॅट. It's okay, but nowadays it's not, it's not good, it's not available in the market. If that is there, please suggest me, I'll also have that. But it's not available, so आपल्याला काहीतरी कॉन्शियस डिसिजन घ्यावा लागला आपल्या बॉडीसाठी. Our body is like a temple, so you have to be very cautious about what you are inserting into it and how you are going to cultivate and how you are going to grow your body. So that's it. आता ओमेगा 3 टॅब्लेट्स म्हणा किंवा फिश ऑइल टॅब्लेट्स हे पण घेणं चांगलं आहे का? हो, इट्स व्हेरी गुड, बिकॉज त्याच्यामध्ये काय होतं की तुमचे इन्फ्लेमेशन रिडक्शन होतं. की फॉर एक्झाम्पल आपल्याला कधी कधी कळतच नाही की आपल्याला कधी लागलं, चालता चालता आपल्याला लागतं, आपण एवढे पण आपल्या माइंडसेट एवढा स्ट्रॉंग नसतो. वी आर व्हेरी फोकस्ड ऑन व्हॉट आय एम डुईंग, व्हॉट आय एम नॉट डुईंग. ओके, सो टू रिपेअर दॅट, ओके, वी नीड दॅट अँटी इन्फ्लेमेटरी थिंग्स इन आवर लाईफ. ओमेगा 3 मध्ये फॅटी चेन आहे. Okay. Also, for example, omega 3 मध्ये there are 2 types of omega 3. Okay, one is like vegan also, one is like non-vegetarian also. Non-vegetarian मध्ये आपण fish oil म्हणतो omega 3. Okay, and within a vegetarian source, I'm not available of the name, but it is there. It is like algae use करता. Algae. Yeah. So for omega 3, so it has the same property. So it's not something ki you are vegetarian, so you cannot consume omega 3. You have it in that form. You consume in protein form. And what I can say is like compulsory you can use omega 3 in your diet or in your daily routine, because it's very beneficial not only to तुमचे जे इनर हॉर्मोन्स असतात ते पण छान प्रकारे वर्क करतात जर तुम्ही ओमेगा 3 कंपल्सरी घेता डाएटमध्ये. आता कार्निव्होर डाएट बद्दल बोलूया. कार्निव्होर डाएट काय असतं? इट्स लाईक प्रॉपर युजिंग ओनली नॉन व्हेजिटेरियन. फक्त नॉन व्हेजिटेरियन तुम्ही खाताय, बाकी प्लांट सोर्स काही घेत नाहीये, हे घेत नाहीये. Plant source band. Yeah, it's like entire. You're eating only meat, right? Entire meat. You are very sticking to the only what you can say. It's like a keto diet only, right? But आता keto diet मध्ये असं असतं की फॅट जास्त असतात. आता कार्निव्हर डाएट घेतला त्यामुळे तुमचं प्रोटीन इंटेक जर जास्त होत असेल तर इथे काय होतं, प्रोटीन आणि फॅट, मग प्रोटीन जास्त, त्याला हाय प्रोटीन आणि लो फॅट डाएट म्हणतात. Okay, so for example, if we talk about carnivore diet, is it beneficial or not? If you are asking me, throughout my personal experience, it is beneficial, I must say. Why it is beneficial? Because whatever, जसं मी तुम्हाला सांगितलं, it's considered like a keto only. आपण फक्त keto आणि carnivore dietला थोडं रिलेट करून बोलूया, म्हणजे युजर्स, म्हणजे व्ह्युअर्स आहेत आपले, सो त्यांना अंडरस्टँड करायला खूप इझी जाईल. ते म्हणजे की कार्निव्हर डाएटमध्ये इज सेम लाईक अ कीटो डाएट, अँड इफ यू आर इनटेकिंग ऑल द ॲनिमल प्रोडक्ट्स, जसं की consider eggs, okay, consider chicken, consider mutton. It has good amount of fats, okay, आणि ते सगळं तुम्ही घी मध्ये कुक करताय, बटर मध्ये कुक करताय, ऑलिव्ह ऑइल मध्ये कुक करताय. सो मग त्यामुळे इट ऍक्च्युअली गेट्स डायरेक्टली प्रोपोर्शनल टू कीटो. कन्सिडर आपण जास्त फॅट यूज केलं, इट इज ऑल्सो कार्निव्हर डाएट. सो इट गिव्स यू ऑल द व्हायटामिन्स, मिनरल, जे काही तुमच्या बॉडीमध्ये हवंय ते मला ऑटोमॅटिकली हे करतं. सो इफ समवन इज डुईंग दॅट डाएट, I don't feel like they should rely on supplements. They can easily get all the nutrients, all the iron, phosphorus, magnesium through the meat itself. So even though त्यांनी supplement जास्त consume नाही केले तरी they'll be very healthy enough. Now it depends on की मग what about the physical aspect? Extra केलं की मग pimples येणार, you'll have a constipation if you're eating that much of meat. See, like I always say, there is a balance is very necessary. So हे जे meat products असतात, जे काही नॉन व्हेजिटेरियन असतात, त्याच्यामध्ये थर्मिक इफेक्ट खूप असतो. ओके, थर्मिक इफेक्ट म्हणजे त्याच्यामध्ये खूप हीट जनरेटिंग इफेक्ट आहे. सो ते बॅलन्स आउट करण्यासाठी तुम्ही मग यू कॅन हॅव बटर मिल्क अलॉंग विथ दॅट, थोडं सब्जाचं पाणी आपण म्हणतो ते घेऊ शकता, आणि थोडं व्हॉट आय कॅन से मोर अमाऊंट ऑफ कोकोनट ऑइल ऑल्सो ॲट द सेम टाइम. कोकोनट हीट कमी करतं, राईट, इट ऍड्स अ कुलिंग इफेक्ट. सो म्हणजे दोन्ही एकत्र वर्क झालं की ते बॅलन्स डाएट होतो. सो इट्स बेनिफिशियल, इट डिपेंड्स ऑन द पर्सन टू पर्सन. काहींचं मग मेंटल डॅश वाटतं मी खूप चिकन खातो, लेट मी स्विच टू द थोडं भाजी पण खाल्लं पाहिजे. इट्स अप टू देम. मीन्स इफ इट रिअली वर्क्स ऑन युअर बॉडी देन गो फॉर इट, इफ इट डझंट गेट आउट ऑफ इट.
इट्स कारण सिम्पल एज आता दॅट. बॉडीची रिक्वायरमेंट आहे, आपल्याला तेवढं प्रोटीन पाहिजेच, पण व्हेजिटेरियन सोर्स मध्ये ते प्रोटीन इंटेक लॅक होतं, मग व्हेजिटेरियन नॉन मध्ये शिफ्ट व्हायला पाहिजे. येस, इट डिपेंड्स ऑन, जसं मी तुला सांगितलं की इफ दर माइंडसेट इज स्ट्रॉंग, इफ दे कॅन शिफ्ट, प्लीज शिफ्ट टू इट. ओके, बट इफ यू वॉन्ट की नाही मला व्हेजिटेरियनच राहायचं, मी माझे प्रोटीन सोर्स कसे अकम्प्लिश करू, राईट, देन यू हॅव सम सर्टन लिमिटेशन्स अँड यू हॅव टू ऍक्सेप्ट इट. जर तुम्ही तो पाथ चूज केलाय तर तुम्हाला लिमिटेशन्स पण ऍक्सेप्ट केले पाहिजे. जसे की मग व्हेजिटेरियनमध्ये यू कॅन चूज पनीर, यू कॅन गो फॉर द वे प्रोटीन, यू हॅव टू कन्झ्युम 2 to 3 scoops पर डे, गो फॉर इट. या प्रोटीन रिक्वायरमेंट जर कम्प्लीट करायची तर you can have that. Then mostly you have to stick to the paneer itself. What I can suggest is like tofu, and I don't feel like tofu is that much helpful for the people. त्याला टेस्ट आवडत नाही. सो पनीर इज द ओनली सोर्स. मग तुम्हाला ते एक्सेप्ट करता आलं पाहिजे. तुमचं माइंड इतकं स्ट्रॉंग पाहिजे की ठीक आहे, मी हा पाथ चूज केला, आय स्टिक टू द पनीर. सोयाबीन एक्सेस, सोयाबीन चांगला आहे का? सोयाबीन एक्सेस नाही चांगला. ओके, वाय इट इज नॉट, बिकॉज त्याच्यामध्ये कसं असतं, त्याच्यामध्ये इस्ट्रोजन नावाचा हॉर्मोन आहे. ओके, विच हॅज अ कंपाऊंड नोन ॲज आयसोफ्लेवन्स. ओके, सो व्हॉट हॅपन्स इज लाईक, ते तुमचे जे स्मॉल इंटेस्टाईन आहे, जसं मी आता तुला एका हार्टच्या पाईपलाईन बद्दल सांगितलं, इट ॲक्च्युअली रस्ट, द सेम इन द वे ते स्मॉल इंटेस्टाईनच्या जे वॉल असते त्याला रस्ट करायचं काम करतं. अँड हेन्स इन अ लॉंगर टर्म, even though it feels like it is giving me so much of protein, but it is actually damaging your body. But I'm not suggesting someone to not to go for it, but be conscious about what you are choosing. So week मधून एकदा केलं, it's fine, it's normal to have because you feel like taste change करावी. But रोज just to accomplish your protein intake, it's really not recommended to have it. डेली वीकली गोल किती असायला पाहिजे मॅक्स? कशाचा? सोयाबीन इंटेक किती ग्राम पर्यंत प्रोटीन? इफ जर मी तर म्हणेल की जर समटाइम्स माइंड नीड सम चेंज, फॉर दॅट इन्स्टन्स गो फॉर इट. जर तुमचं माइंड इतकं स्ट्रॉंग आहे, तुम्हाला 3-3, 4-4 महिन्यात सोयाबीन नकोच, नकाच खाऊ, राईट. 50 ग्राम्स डे चांगला आहे का सोयाबीन? मी तेच सांगते की थोडं थोडं करून आपण अक्युमुलेट करतो, राईट. म्हणजे 10 वर्षांमध्ये ते उद्भवणार, ते दिसणार. सो त्यापेक्षा ते नकोच आपल्याला वाटतं, राईट. जी गोष्ट नाहीच बरोबर आहे, फ्युचरसाठी ती मला युटिलाइजच होणार नाही, वाय शुड आय गो फॉर इट? So what I said, for the taste bud, if you feel like, enjoy yourself, because that is how life is, to make a balance, but not in a longer term. अजून एक मिथ होता, सोया चाप म्हणजे सोयाबीन, त्यामुळे लोक ऍज अ डाएट पार्ट म्हणून सोया चाप पण खातात. तर सोया चाप मध्ये फक्त सोयाबीन असतं का सोयाबीन प्लस मैदा? It depends on the user, how it is making, the person कसा बनवतोय. ओके, सो आपण रॅन्डमली जातो विदाउट रिसर्च करून. But sometimes I have seen people using only soya, okay, and sometimes मी काही ठिकाणी हे पण बघितलं मैदा यूज करतात. Okay, so it really depends on which shop you are approaching to have it. So like I said, please just go for a change, but don't include it in your daily routine. That's it. अजून एक नॉर्मल डे टू डे कुकिंग साठी कोणतं ऑइल बेनिफिशियल राहील? डे टू डे कुकिंग साठी पीपल नो अबाउट इट, त्यांना ऍक्च्युली नॉलेज आहे, but still they stick to the other methodology, like Indian methodology, like groundnut oil, sunflower oil, आणि त्यांना माहिती that is not beneficial, still they stick to it. Because we people are not, we know it is not good, but what I can say, toxic love is more, it feels like it gives us some kind of energy boost. So same way, हे टॉक्सिक लोकांना खूप अट्रॅक्ट करतं. बट इफ यू वॉन्ट टू शिफ्ट टू द पॉझिटिव्ह ऍस्पेक्ट ऑफ इट, इट रिअली नीड्स वे मच, व्हॉट आय कॅन से, मोटिवेशन, discipline it needs. So if you want to shift to the gooder oils which are best for your health, go for the olive oil. Okay, सगळ्यांना माहिती आहे, go for the butter, go for the ghee. So these are like a good cooking oil. आणि जर तुम्ही still you are comparing with the other, our lifetime, our ancestors, they were cooking in the ghee itself. Ghee is a very good source, so you can stick to this. Especially I must suggest not to consume much oil, even though जर तुम्ही कमी ऑइल मध्ये किंवा कमी बटर किंवा कमी घी जरी यूज केलं तरी खूप चांगलं आहे. इट डिपेंड्स ऑन यू. तरी ऑइलच्या ऐवजी घी आणि बटर हे मोस्टली प्रिफर करतात. चीज आपण कन्सिडर करूया, चीज पण लोक 2 ते 3 स्लाइस कन्सिडर करतात, तर ते घेणं चांगलं आहे का चीज स्लाइस? इट्स नाईस, बट आता त्या चीज सोबत जर तुम्ही ब्रेड घेताय इन द फॉर्म ऑफ बर्गर, देन इट्स नॉट दॅट बेनिफिशियल, राईट, की तुम्ही तुमची कॅलरी इंटेक वाढवताय. आता फॅट जरी मी म्हटलं फॅट चांगले घेण्यासारखे, पण त्याचे पण काहीतरी कॅलरी काउंट आहे. जर तुम्ही स्पेसिफिक गोल ओरिएंटेड काम करताय तर तुमचे कॅलरीज पण तिथे बघितले जातात, ते कॅल्क्युलेट केले जाते बाय न्यूट्रिशनिस्ट.
सो मग मला जर कॅलरी इंटेक जर तो जास्त होत असेल देन आय वोंट सजेस्ट 3 क्यूब्स ऑफ चीज, राईट. आय जस्ट सजेस्ट वन क्यूब ऑफ चीज. बट ॲट द सेम टाइम तुम्ही जर 3 क्यूब ऑफ चीज पण घेताय, बर्गर पण घेताय इन अ फॉर्म ऑफ ब्रेड अँड एव्हरीथिंग, इट विल लिटरली हेल्प यू टू लिफ्ट युअर वेट और बॉडीमध्ये फॅट्स इन्क्रीज करायचं काम करेल इन द मच सोर्स. बट येस, चीज अ व्हेरी गुड सोर्स ऑफ प्रोटीन अँड फॅट्स अँड वन शुड कन्झ्युम इट. आणि सेक्शुअल हेल्थ वाढण्यासाठी कोणकोणते फूड किंवा कोणकोणते पदार्थ खाल्ले पाहिजे? Like I said, sexual hormones is directly proportional to the fats, whatever you are eating. So if you want the real source of, what I can say, the food sources, just go for the cheese, go for the ghee, butter. Eggs are very important. You have to fats सोबत थोडे proteins पण घ्यायला पाहिजे in the form of paneer, chicken, mutton, or so these are like the equal, what I can say, ki हे घ्याच, so that it will help you to improve. Because during my consultation, I have seen my clients saying me that it has really helped me to boost my stamina, my immunity, as well as I can say my sexual performance has been increased. Okay, so it's not something की diet एकाच गोष्टीला फक्त help करतं. It helps you to overall your performance. So yes, if you talk about me for the sexual health, these are the things. But at the same time, you have to be physically active with respect to your workout and everything. That should be balanced. एखाद्या फॅमिलीला समजा जर आपले हेल्थ चेकअप करायचं असेल तर कोणकोणत्या टेस्ट परफॉर्म केले पाहिजे जेणेकरून त्यांचं हेल्थ लेवल किंवा कोलेस्ट्रॉल म्हणा काय सगळे लेवलमध्ये आहे, कोणकोणत्या टेस्ट अशा आहेत? सो बेसिक जे नॉर्मल टेस्ट असतील ते म्हणजे आधी शुगर लेवल तुमची चेक केली पाहिजे. ठीक आहे. थायरॉइड चेक इट, बिकॉज पीपल हॅव सो मच ऑफ प्रॉब्लेम विथ रिस्पेक्ट टू थायरॉइड. Okay, for a female, even though she's married and she's unmarried, she has to check or do diagnosis of her uterus. Uterus she has to check की नक्की तिला काही सिस्ट आहे का, और हाऊ द इनर लाइनिंग ऑफ द युट्रस इज देअर, हे पण त्यांनी चेक केलं पाहिजे. बिकॉज युट्रसची हेल्थ पण खूप इम्पॉर्टंट फॉर द फर्दर डेव्हलपमेंट. अँड इफ युअर युट्रस इज नॉट वर्किंग प्रॉपरली, ते खरंच तुम्हाला स्ट्रेस, ओव्हरऑल बॉडी मॅनेजमेंटसाठी पण इट गेट्स डिफिकल्ट फॉर समवन टू मॅनेज. देन अदर इज लाईक यू कॅन गो फॉर द लिव्हर फंक्शनिंग टेस्ट. ओके, लिव्हर फंक्शनिंग मध्ये मग तुम्हाला यू कॅन ऑल्सो गो फॉर द कोलेस्ट्रॉल. सो लिव्हर फंक्शनिंग मध्ये यू विल गेट टू नो द ट्रायग्लिसराइड अँड एव्हरीथिंग. फॉर द कोलेस्ट्रॉल यू गेट HDL, LDL, वॉट एव्हर द VHDL, ऑल द कोलेस्ट्रॉल एलिमेंट्स ते तुम्हाला तिथं भेटून जाते. सो दीज आर द बेसिक थिंग्स. ऑल्सो हिमोग्लोबिन, make a track of hemoglobin. It's like around 100 rupees, I think people do charge. So take track of it. आणि न्यूट्रिशनिस्ट ॲज अ प्रोफेशन म्हणून बघूया. ॲज अ प्रोफेशन म्हणून आपण हे कन्सिडर करू शकतो का न्यूट्रिशनिस्ट ॲज अ प्रोफेशन? या, फुल टाइम साठी. ओके, सो येस, इट कॅन बी कन्सिडर्ड अँड इट हॅज टू बी कन्सिडर्ड. बिकॉज आता लाईफ असं आहे ना दॅट पीपल नीड अ हेल्प ऑफ न्यूट्रिशनिस्ट टू मेक देम अंडरस्टँड. बिकॉज see, there is being a nutritionist, it is the responsibility of nutritionist to guide their clients in a better way की त्यांच्या लाईफस्टाईलला काय सूट होतंय, राईट. बिकॉज पीपल हॅव मल्टिपल नॉलेज. 10 प्रकारचे डाएट आहे, इकडे 10 प्रकारचे डाएट आहे, प्रत्येकाची लाईफस्टाईल वेगळी आहे. या देशात ते चालतं, या इकडे हे चालतं. मग एक कॉन्शियस आपण म्हणतो की त्यांच्या बॉडीला काय इफेक्टफुल होईल हे फक्त एक न्यूट्रिशनिस्ट त्यांना गाईड करू शकते. बिकॉज शी हॅज प्लेंटी ऑफ नॉलेज अँड शी हॅज प्लेंटी ऑफ एक्सपिरियन्स. ओके, सो before to be a nutritionist there are like degrees as well, right? There are clinical nutritionists, you can do masters in nutritionist. Okay, so that can help you to go to the clinical aspect. जसं की हॉस्पिटल्स मध्ये आपण काम करतो, NGOs मध्ये काम करतो किंवा एखाद्या कंपनीमध्ये पण. ओके, अँड वॉट एव्हर इफ अ सर्टन न्यूट्रिशन कोर्स यू आर डुईंग, okay, like me, whatever I have did is through a nutrition course, and that also has a scope. Okay, as a freelancer, or once you get plenty amount of experience, once people can see that you are knowledgeable and you are able or capable to handle clients, then you can join a company as well. And if you if you want to know what kind of expectations one should have if someone is working as a nutritionist, त्यांना किती पगार, in short salary किती हवी, so it depends on around 3 lakhs to 5 lakhs in between. They can get yearly. Okay. If you're doing job, right, and if you're on a freelancer site, then you know it can fluctuate as a business. So yeah, बिझनेस ऑपॉर्च्युनिटीज आहेत का या फील्डमध्ये? बिझनेस ऑपॉर्च्युनिटी आहेत. आणि का आहेत तर जसं मी सांगितलं, बट कसं माहिती का, यू कॅनॉट स्टिक टू न्यूट्रिशन ओनली. यू हॅव टू एक्सपांड युअर नॉलेज. यू शुड बी ओपन टू एव्हरीथिंग, देन ओनली युअर बिझनेस शुड बी ग्रो. जर तुम्ही फक्त एखाद्याला तुम्ही न्यूट्रिशन करायला सांगताय, ओके, आणि क्लायंट करतच नाहीये, क्लायंट इज व्हेरी डिमोटिवेटेड अँड यू डोंट हॅव नॉलेज हाऊ टू टॅकल दॅट क्लायंट, त्याला मोटिवेशन कसं इम्प्रूव्ह करायचं त्याचं,
तर मग न्यूट्रिशन इट वोंट ग्रो युअर ॲज युअर बिझनेस. बट येस, यू अंडरस्टँड द टॅक्टिक्स ऑफ हाऊ शुड आय इम्प्रूव्ह माय क्लायंट. यु नो, बेसिकली मला काय वाटतं, बीन इन अ बिझनेस साईड, if your client is pretty much comfortable with you, it will help in his performance. त्याची परफॉर्मन्स जास्त डेव्हलप होते. सो इफ यू ग्रो युअर ओव्हरऑल पर्सनॅलिटी with respect to knowledge and wisdom, I can say, not only with respect to your looks, but how knowledgeable you are with every aspect, तर मग तो क्लायंट अजून कम्फर्टेबल होतो तुमच्यासोबत आणि त्याची प्रोग्रेस जास्त होते. इवन द व्हॉट आय कॅन से इज लाईक, त्यांनी जो एकच नॉर्मल डाएट त्यांना 3 महिना केला, बट ही इज व्हेरी अडॅप्टेबल टू व्हॉट यू आर सेईंग. तुम्ही जे काही एक्सरसाइज देताय आणि तुमचं रिलेशन खूप छान आहे, आणि हेन्स दॅट क्लायंट इज व्हेरी कम्फर्टेबल. कारण जेवढा क्लायंट ओपन अप होईल तेवढं तुम्ही छान त्याला कन्सल्ट करू शकाल, राईट? सो हेन्स जेव्हा हे असं होतं तेव्हा बिझनेस, व्हॉट आय कॅन से, इट्स ऍक्च्युली ग्रोज इन अ व्हेरी फास्ट पेस, बिकॉज पीपल फील लाईक यू आर ट्रस्टवर्दी, अँड ट्रस्ट इज व्हेरी इम्पॉर्टंट ऍस्पेक्ट ऑफ बिझनेस. अँड आय मस्ट से, येस, देर आर अप अँड डाऊन्स, राईट? इफ युअर, जर तुम्ही फक्त एक बिझनेस बघताय त्याला, आणि देर विल बी अप अँड डाऊन्स, ओके, बट इफ यू स्टिक टू द व्हॉट आय कॅन से, इफ यू यूज सम स्ट्रॅटेजीज विथ रिस्पेक्ट टू व्हॉट एव्हर नाव डेज आता असतं, कंटेंट क्रिएशन अँड युट्यूब अँड एव्हरीथिंग, बट ॲट द सेम टाइम तुम्ही असा एक इंटेन्शन ठेवला की मला फक्त द्यायचंय, लोकांना द्यायचंय, जेव्हा ही इंटेन्शन तुम्ही ठेवताना, देन पीपल रिअली अंडरस्टँड दॅट यू आर नॉट डुईंग एज अ प्रोफेशन, you are actually into it, and you are pouring your soul into it. तुम्ही खरं मनापासून करता. So that helps for the business growth, I must say. स्किन ग्लो करायला काय काय खावं लागेल किंवा काय काय पदार्थ आपल्याला कन्झ्युम करावं लागेल? ओके, सो हा खूप नॉर्मल क्वेश्चन आहे. स्किन ग्लो करण्यासाठी मला असं वाटतं एक्सटर्नल काहीच करायची गरज नसते. जेव्हा तुम्ही इंटरनल प्युरिफिकेशन करता तुमच्या बॉडीचं, इन टर्म्स ऑफ इटिंग, इन टर्म्स ऑफ युअर मॅनेजिंग युअर स्ट्रेस लेवल्स, युअर स्लीपिंग हॅबिट्स, अँड यू आर हॅव्हिंग गुड हायड्रेशन, ऑटोमॅटिकली स्किन ग्लो करते. तुम्हाला एक्सटर्नल काही लावायची, अप्लाय करायची गरजच नसते, ठीक आहे? बट स्टील, इफ यू वॉन्ट सम फॅक्ट्स विथ रिस्पेक्ट टू दॅट, पीपल से हायड्रेशन इज व्हेरी इम्पॉर्टंट विथ रिस्पेक्ट टू स्किन ग्लो एज वेल. तर हायड्रेशन का असतं? कारण त्याच्यामुळे तुमचे जे जॉईंट्स वगैरे असतात ते छान वर्क करतात, तुम्ही फ्लशिंग होतं तुमच्या बॉडीमध्ये, इट क्लिन्झेस युअर बॉडी. सो वॉट एव्हर द डिटॉक्सिफाईंग इज निडेड, ते हायड्रेशन आपोआप फ्लश होतं. जसं मी तुम्हाला सांगितलं आता, थर्मिक इफेक्ट अँड कुलिंग इफेक्ट. थर्मिक इफेक्ट जेव्हा जनरेट होतं तेव्हा बॉडीमध्ये पिंपल्स यायला स्टार्ट होते, युअर स्किन गेट सफर्स बिकॉज ऑफ दॅट. मग जेव्हा तुम्ही कुलिंग एलिमेंट ऍड कराल, कुलिंग एलिमेंटमध्ये हायड्रेशन आलं, वॉटर आलं, बटरमिल्क आलं, लिक्विड प्रोडक्ट्स आले, जेव्हा तुम्ही ते कन्झ्युम कराल, ऑब्व्हियसली इट बॅलन्स आउट, मग तुमच्यामध्ये कुलिंग इफेक्ट जनरेट करतात आणि तुमची स्किन ग्लो व्हायला स्टार्ट होते. बट ॲट द सेम टाइम यू कॅन ऑल्सो कन्झ्युम कोकोनट ऑइल, गुड अमाऊंट ऑफ फॅट, ओके, ते पण जास्त हे करतात, बिकॉज स्किन इज ऑल्सो एपिडर्मियल सेल्स, राईट? इट ऑल्सो हॅज सम सेल्स विच ऍक्च्युली ते फॅट्स रिलाय असतात. थोड्या अमाऊंट जेव्हा आपण फॅट्स खातो तेव्हा जास्त स्किन ग्लो होते. सो असं मला असं वाटतं एक्सटर्नल काही करायची गरज नाहीये. इफ यू रिअली फोकस ऑन युअर सेल्फ, बॅलन्सिंग युअर लाईफ, तुम्ही स्लीपिंग हॅबिट्स पण छान असतील आणि तुम्ही एक्सरसाइज पण छान करताय, दॅट इज ऑल्सो वन थिंग, बिकॉज स्वेटिंग ऑल्सो रिड्युसेस वॉट एव्हर द थर्मिक इफेक्ट हॅज इन युअर बॉडी, अँड देन इट हेल्प्स यू टू एनहान्स युअर ग्लो ऑन युअर फेस. व्हेरी नाईस. आता आपण योगा साईडवर स्विच करूया. तुमची योगाची जर्नी कशी राहिली? तुम्ही ऍज अ स्टार्ट मध्ये काय काय केलं होतं? तुम्हाला योगा ऍज अ कन्सेप्ट कोणी इंट्रोड्यूस केलं होतं? ओके, कसं सुरू झालं? ओके, सो योगा वॉज इनिशियली ॲज अ वेन आय वॉज इन टू फिटनेस अँड एव्हरीथिंग, मी सगळं एक्सप्लोअर करत होते. ते योगा माझ्यासाठी फक्त स्ट्रेचिंग थिंग होतं, बाकी माझ्यासाठी योगाचं काहीच इम्पॉर्टन्स नव्हता. ओके, आय थॉट योगा म्हणजे फक्त स्ट्रेचिंग, फ्लेक्झिबिलिटीसाठी करतात, दॅट्स इट. ओके, बट देन like I said, when you get open to all the aspect, मग क्युरिओसिटी वाढते, तो आपोआप तुमचे कॉन्शियसनेस किंवा तुमची लेवल आहे ना नॉलेजची ती इन्क्रीज होत जाते. सो माझ्या लाईफमध्ये जसं मी न्यूट्रिशन शिकले, ओके नेक्स्ट काय, ओके सायकोलॉजी, ओके नेक्स्ट काय, देन योगा केम इन टू माय लाईफ. सो आय फेल्ट लाईक मग मला थोडे एनर्जी सिस्टम्स, त्याच्यावर काम कसं करायचं, त्यासाठी योगा इज व्हेरी बेनिफिशियल. नाव यू विल से की मग योगा कसा करायचा, डू यू हॅव टू डू फिजिकल ॲस्पेक्ट ऑफ योगा और समथिंग. सो मला असं वाटलं की मला फिजिकल ॲस्पेक्ट ट्राय केला पाहिजे. ओके, बट वेन माझ्यावर फिजिकल ॲस्पेक्ट केव्हा इम्प्लिमेंट झाला किंवा आपण म्हणू केव्हा वर्क झाला, जेव्हा माझं न्यूट्रिशन छान होतं, जेव्हा माझी मेंटल स्टेट छान होती, तेव्हा योगाने मला खूप जास्त बेनिफिट दिलं. ओके, हाऊ इट बेनिफिटेड मी विथ रिस्पेक्ट टू प्राणायामास, मग फिजिकल वर्कआउट अँड स्ट्रेचिंग, आणि एक ग्रेस आणतो आपल्या बॉडीमध्ये योगा, एक स्टिलनेस आणतो, एक कामनेस आणतो. बिकॉज इफ यू हॅव सीन मल्टिपल पीपल, they don't have stamina to sit like this.
तुम्ही कोणालाही सांगा 2 तास फक्त असं शांत बस, नो वन कॅन सेट. ते लाईक व्हॉट शुड आय डू, व्हॉट कॅन आय डू, माझं करिअर असं इतके विचार असतात डोक्यात. मग योगा तिथे आपल्याला हेल्प करतं. आता एक बिगिनर असेल तर त्याला ऍज अ योगामध्ये स्टार्ट करायचं म्हणलं किंवा डे टू डे योगा प्रॅक्टिसेस करायचं म्हणलं तर त्यांनी कशी सुरुवात करावी? नावडेज युट्यूबवर सगळं काही अवेलेबल आहे. ऑलरेडी पीपल आर व्हेरी मच कम्फर्टेबल, कारण योगा आपल्या जेनेटिक्समध्येच आहे मी म्हणेन. सो दे कॅन गो विथ सूर्यनमस्कार फर्स्ट. बट इफ अ पर्सन इज व्हेरी ओबीस आणि नाही मुवमेंट होते, सो मेक सम बेसिक स्ट्रेचेस जे आपण चेअरवर स्ट्रेचेस करतो, उभे राहून थोडेसे स्ट्रेचेस करता येईल. स्टार्ट विथ दॅट. मग थोडं थोडं नंतर सूर्यनमस्कारात शिफ्ट व्हावं. इवन दो यू परफॉर्म सूर्यनमस्कार डेली, इट विल ऑल्सो बेनिफिशियल. इट इज ऑल्सो कन्सिडर ॲज योगा. ठीक आहे. तर आपण योगाचा एक वेगळ्या ऍस्पेक्टला बघूया की समजा फिजिकल शिवाय पण काही योगा आहे का. सो आता आपण जे काही जगतोय तो पण एक योगाच आहे. व्हॉट इज द डेफिनेशन ऑफ योगा? योगा म्हणजे तुम्हाला एक हायर लेवलला घेऊन जाते, तुमचं कॉन्शियसनेस डेव्हलप करते. आणि योगा मीन्स लाईक युनियन विथ द हायर डायमेन्शन असं आपण म्हणतो. म्हणजे आपण डेफिनेशन्स खूप ऐकले, पण नक्की याचा इम्पॉर्टन्स काय, कसं वर्क होतं. अंटिल अनलेस यू वोंट डू योगा यू वोंट रिअलाइज इट. ठीक आहे. सो आता एक सिम्पल एक्झाम्पल द्यायचं म्हणजे आपण कृष्णा आणि मीराचा स्टोरी ऐकली असेल, राईट. मीरा पण ही कृष्णाची भक्त होती, राईट. मग तिने कधी योगा नाही केला, तिने कधी प्राणायाम केला नाही, तिने काहीच केलं नाही. पण तिने कृष्ण तिला भेटायला तिच्यामध्ये एवढा हायर कॉन्शियसनेस आला. म्हणतो पण देव प्रकट झाला आपल्यामध्ये. म्हणजे आपल्या मीरामध्ये किती ताकद असेल ती कुठून झाली? कारण तिने योगा केला. तर योगा कसा केला? योगा म्हणजे आपण काय बोलतो, कसं वागतो, यातही योगा असतो. तर फॉर एक्झाम्पल योगाचे 4 मुख्य टाइप्स आहेत. ठीक आहे. एक म्हणजे कर्मयोगा, एक म्हणजे भक्ती योगा, एक म्हणजे रजयोगा आणि एक म्हणजे ज्ञानयोगा. हे 4 प्रकार आहेत. सो ओके. तर हे आपण 4ही गोष्टी योगा करतच असतो. ज्ञान योगा म्हणजे तुम्ही तुमचं नॉलेज, विजडम यूज करता, राईट. मग हे कसं झालं विजडम यूज करता, तुम्ही काहीतरी शिकत असता कंटिन्युअस, ते झालं ज्ञान योगा. तुम्ही रोज योगाच करता, काहीतरी शिकत असता. दुसरं झालं राजयोगा. राजयोगा म्हणजे तुम्ही स्वतःच्या बॉडीवर स्वतःवर इतका कंट्रोल घेता, तुम्ही तुमचे राजा असता. तो झाला राजयोगा. आपण रोजच करतो, काहीतरी मोटिवेशन शोधतो स्वतःला इम्प्रूव्ह करण्यासाठी आणि स्वतःवर काम करतो, चला राजयोगा. कर्मयोगा म्हणजे जेव्हा तुम्ही खूप कॉन्शियसली विचार करता, कोणाला वाईट बोलायचं नाही, कोणते शब्द यूज करायचे हे तुम्ही कॉन्शियसली स्वतःला. आता फॉर एक्झाम्पल कन्सिडर एखादा राग आला, मग राग आपण होल्ड करते, एखादं इम्प्रूव्ह करते, कारण मी खूप चिडचिड करते, मी आता बोलणारच नाही. कंट्रोलिंग, यू आर टेकिंग कंट्रोल ऑफ युअर कर्मास. तुम्ही काही वाईट बोलणार नाही किंवा इरेलेव्हंट बोलणार नाही. उगाच ते काय होतं, इट ऍक्च्युली डॅमेजेस युअर एंटायर एन्व्हायरमेंट. सो इट्स लाईक टेकिंग कंट्रोल ऑफ युअर कर्मास. त्याला कर्मयोगा म्हणतात. मग भक्ती योगा. आता भक्ती योगाचा खूप लेवल ऑफ ऍस्पेक्ट झालेला आहे की भक्ती योगा ही इम्पॉर्टंट योगाचा ऍस्पेक्टच आहे. भक्ती योगा म्हणजे काय असतं की आपण एखाद्या कोणत्या डेटीला किंवा देवाला पूजतो. ठीक आहे. मग आता तू बघशील की आपले पूर्ण इंडियन आहे जो कल्चर आहे तो भक्ती योगा करतोच. पण भक्ती योगामध्ये काय चुकतं माहिती का, की क्षणाक्षणात सेकंडला देवाचं स्मरण झालं पाहिजे, ते असतं भक्ती योगा. भक्ती योगा इज नथिंग लाईक तुम्ही गेली एकदा पूजा केल्यानंतर देवाबद्दल विसरला. भक्ती योगा करताना फक्त देवाला एक वेगळं रूप बघतो, पण कधी आपण असा विचार केलाय की त्या देवासारखं मला होता आलं पाहिजे. जेव्हा ही लेवल आपल्यामध्ये वाढते की नाही त्याच्यासारखंच मी बनणार, तेव्हा ती भक्ती योगा इम्प्रूव्ह होते आणि मग आपण योगाच्या एका वेगळ्या लेवलला जातो. आणि इट हॅपन्स, पण त्याला प्रॅक्टिस लागते. बिकॉज आता आपण खूप मॉडर्न सिव्हिलायझेशन मध्ये, तर यामध्ये हा ऍस्पेक्ट आहे ना, सगळ्यांना हाच हवा असतो पण ते जमत नाही. सो यू हॅव टू वर्क ऑन ऑल द ऍस्पेक्ट्स अँड देन योगा केम इन, लाईक हाऊ योगा वर्क्स. ठीक आहे. प्राणायामाबद्दल बोलूया. ब्रीदिंग कंट्रोल्स किंवा ब्रीदिंग एक्सरसाइज, कोणकोणत्या प्रकारचे ब्रीदिंग एक्सरसाइज असतात? ओके. सो ॲज अ बिगिनर व्हॉट यू कॅन डू इज लाईक पहिले फक्त ब्रीदिंगवर फोकस करायची, प्राणायामाकडे जायचंच नाही. हा पण एक योगाचा प्रकार आहे. श्वास, आपण जेव्हा ब्रीदिंग करतो ना तेव्हा आपली बेली आउटवर्ड्स मूव्ह होते. आपण जेव्हा ब्रीद आउट करतो तेव्हा आपलं पोट आतमध्ये येतं. पण लोकांचं उलट होतं आजकाल. ब्रीदिंग केलं की पोट आतमध्ये येतं, ब्रीद आउट केलं की बाहेर येतं. म्हणजे आपण ब्रीदिंगच प्रॉपर करत नाहीये, म्हणून तर सगळा बिघड झालेला आहे जगात, राईट. मग ब्रीदिंग कसं केलं पाहिजे त्यावर फोकस करायचं. म्हणजे तुम्ही उठताय, खाताय, पिताय, काम करताय, तुमचं ब्रीदिंगवर लक्ष पाहिजे. जेव्हा ते ब्रीदिंग इम्प्रूव्ह होतं तुम्हाला कळतं तुम्ही 1/2% योगा शिकलाच. झालं, फक्त ब्रीदिंगवर फोकस करायचं. आपोआप तो कामनेस, तो स्टिलनेस, ऑटोमॅटिकली तुम्हाला काही गोष्टींची अनुभूती यायला लागते. सो दॅट इज प्राणायामा. नाव जर तुम्हाला एक प्रॅक्टिसेस मध्ये इन्क्लूड करायचं, मग यू कॅन गो फॉर द नाडी शोधना किंवा अनुलोम विलोम आपण ज्याला म्हणतो, तो एक रिलॅक्सिंग प्राणायाम आहे. ठीक आहे. आपण भस्त्रिका करू शकतो,
त्यानंतर आपण कपालभाती करू शकतो, उज्जयी प्राणायाम असतो, असे खूप तुम्हाला इंटरनेटवर पण अवेलेबल आहे खूप ठिकाणी. पण एक बेसिक आपण म्हणतो की एक भस्त्रिका करायचा समटाइम्स आणि एक अनुलोम विलोम करायचा. भस्त्रिका इज अ हीट जनरेटिंग प्राणायाम. सो कोणाला कोल्ड असेल, कफ असेल, भस्त्रिका केलं की मग तुमच्यामध्ये टेम्परेचर वाढतं, राईट, आणि मग ते कोल्डनेस कमी करतं. मग जेव्हा तुम्हाला असं वाटतं तुम्ही खूप स्ट्रेसफुल आहे आणि आता मला कंट्रोल होत नाही, जस्ट सिट क्वाईट अँड ट्राय टू डू अनुलोम विलोम. त्या प्राणायामाने तुम्हाला कूल फील होतं, काम फील होतं. सो दिस टू यू कॅन इन्क्लूड ॲज अ व्हेरी बिगनर लेवल. आपल्या बिझी लाईफस्टाईल मध्ये होईल का, शक्य आहे का योगा करणं? किती टाइम योगा करायला पाहिजे दिवसात? आता मी तुला आताच आन्सर सांगितलं की फक्त ब्रीदिंगवर फोकस केलं म्हणजे तुझा अर्धा योगा झाला. बट इफ यू वॉन्ट टू इम्प्रूव्ह ऑन द फिजिकल ऍस्पेक्ट, ठीक आहे, फिजिकल फ्लेक्झिबिलिटी इम्प्रूव्ह होण्यासाठी मग त्याला तुम्ही खूप प्रकारची नावं देऊ शकता, ठीक आहे. मग एखादं म्हणाल की मला स्पिरिच्युअल डेव्हलपमेंटसाठी योगा करायचा आहे, एखादं म्हणाल नाही मला माझं हॉर्मोन्स बॅलन्स करायचे, मी ऐकलंय की पीसीओएस जातं योगाने. ओके, एक म्हणलं की नाही मला फक्त फ्लेक्झिबिलिटी करायची कारण मी ऑलरेडी मसल ट्रेनिंग करतोच, पण मला असं वाटतं माझे मसल खूप स्टिफ झाले, मला योगा केलाच पाहिजे. सो प्रत्येकाचे वेगळे व्हॉट आय कॅन से गोल आहे, बट एव्हरी गोल इज कम्स टू योगा ओनली. सगळा गोल ह्याला योगाचाच पाथ म्हणू शकतो. मग तो कसा इनबिल्ड केला पाहिजे? लाईक आय सेड, जस्ट डू अराउंड स्टार्ट विथ द 6 सेट्स ऑफ सूर्यनमस्कार. त्याच्याने पण खूप फ्लेक्झिबिलिटी वाढते. ओके, ब्रीदिंग टेक्निक पण वाढते. जेव्हा तुम्ही नॉर्मली सूर्यनमस्कार स्टार्ट केलं त्यानंतर मग थोडं ब्रीदिंग प्लस सूर्यनमस्कार हे कसं वर्क करताय. सो मॅक्स इफ यू आर एबल टू डू जस्ट गिव्ह 15 मिनिट्स, दॅट्स इट. कंटिन्यू, आणि बाकीचं मग दिवसभर योगा चालूच आहे आपला डे टू डे लाईफ. आपण स्पिरिच्युअल ऍस्पेक्ट कडे येऊया. योगा बियॉन्ड द मॅट कसं आपण कन्सिडर करू शकतो, किंवा स्पिरिच्युअल ऍस्पेक्ट तुम्ही थोडं एक्सप्लेन करू शकता याच्याबद्दल? ओके, सो स्पिरिच्युअल ऍस्पेक्ट म्हणजे स्पिरिच्युअल ऍस्पेक्ट स्टार्ट फ्रॉम द बॉडी. ओके, बॉडी इज अ टेम्पल. जो काय तुम्हाला स्पिरिच्युअल ग्रोथ होणार आहे, आपण योगाने म्हणू किंवा काय, तर फक्त बॉडी थ्रूच आपलं ऍक्सेसिबल आहे. इफ देर इज नो बॉडी देन देर इज यू कॅनॉट गो टू दॅट हायर कॉन्शियसनेस लेवल, व्हॉट आय कॅन से. सो आतापर्यंत आपण जर एकदम डीप एक ऍस्पेक्ट मध्ये गेलो तर प्रत्येक आत्म्याला बॉडी लागते स्पिरिच्युअल ग्रोथसाठी. प्रत्येकाचे काही डिझायर्स असतात कम्प्लीट करण्यासाठी, आणि ते फक्त बॉडी थ्रू या पृथ्वीवर येऊन आपण ते कम्प्लीट करू शकतो, राईट. सो मग योगाने काय होतं की आपले एनर्जी लेवल्स बॅलन्स होतात आणि आपल्याला आपल्या गोल टुवर्ड्स फोकस होतं. सो लेट्स टॉक अबाउट द चक्रास बिकॉज दॅट इज व्हेरी इम्पॉर्टंट आणि एनर्जी लेवलवर खूप छान काम करतं. आपल्या बॉडीमध्ये 7 चक्रास आहे. ओके, स्टार्टिंग फ्रॉम द मूलधारा, जो लोअर ऍस्पेक्ट होतो, नंतर सेक्शुअल चक्र ज्याला स्वादिष्ठान म्हणतात, नंतर मणिपुरा, मग अनाहता चक्रा, मग थ्रोट चक्र ज्याला आपण विशुद्धी चक्र म्हणतो, थर्ड आयला आपण थर्ड आय चक्र म्हणतो, आणि नंतर त्या क्राऊन चक्र. ओके, सो मग क्राऊन चक्र इज अ सहस्रार चक्र. सो मग हे जे 7 चक्रास आहे ते आपल्याला डेव्हलपमेंटसाठी यूज करतात. मग असं नाही की आपला योगाच केला पाहिजे, एक्सरसाइजच केला पाहिजे. फक्त प्राणायाम करून पण तुम्ही ते अचीव्ह करू शकता. फक्त तुम्ही योगा करून पण नाही करून पण जसं मीरासारखं तसंही अचीव्ह करू शकता. म्हणजे जसे योगाचे 4 ऍस्पेक्ट मी तुम्हाला सांगितले, त्यातला कोणता ऍस्पेक्ट तुम्ही पकडा, भक्ती योगा पकडा, कर्मयोगा पकडा, राजयोगा पकडा किंवा ज्ञानयोगा पकडा, कोणताही योगाचा ऍस्पेक्ट पकडून तुम्ही तुमचे चक्रास डेव्हलप करू शकता किंवा तुम्ही सगळं घेऊन पण डेव्हलप करू शकता. इट ऑल डिपेंड्स ऑन युअर माइंडसेट, हाऊ यू डेव्हलप युअर माइंडसेट. सो मग काय होतं की आता यातमध्ये फूड आणि चक्राचं पण खूप छान कॉम्बिनेशन आहे. ओके, की जसं की तुम्हाला फॉर एक्झाम्पल लथर्जिक, फिअरफुल, अचानक तुम्हाला माहिती आहे तुम्हाला भीती वाटायला लागते, म्हणजे तुमचा जो मूलधारा चक्र, जो रूट चक्र आहे तो तुमचा बॅलन्स नाहीये. ओके, तर रूट चक्राला तुम्ही कोणते फूड आयटम्स दिले पाहिजे, जसं की तुम्ही ऍपल दिलं पाहिजे विच आर इन रेड कलर ऑर समथिंग. तसे प्रत्येक चक्राचे प्रत्येक फूड आयटम्स आहे. इफ यू गो इन टू डिटेल वी हॅव टू टेक वन मोर पॉडकास्ट फॉर इट, बट स्टील लेट मी एक्सप्लेन यू व्हेरी व्हेरी शॉर्ट. सो मग जेव्हा तुम्हाला व्हॉट आय कॅन से इफ यू फील नॉट कॉन्फिडंट इनफ, ते म्हणजे तुमचा मणिपुरा डॅमेज असतो, यु नो व्हॉट आय कॅन से, अनब्लॉक्ड असतो, तो ब्लॉक्ड असतो. तसे प्रत्येक चक्रास ब्लॉक्ड असतात आणि त्यानुसार फिजिकल सिम्पटम्स पण देतात. मग एकदा तुम्ही पण नेहमी बघत असाल की इट्स नॉट समथिंग की योगा केल्याने चक्र इम्प्रूव्ह होतात, तो वेट ट्रेनिंगने पण इम्प्रूव्ह होतात. समजा एखादा खूप स्ट्रेसफुल आहे आणि दुसऱ्या वेळेस म्हणतो अरे मी एक्सरसाइज केली खूप भारी वाटतंय, आता ते का भारी वाटतंय? एनर्जी बॅलन्स आहे तुमच्या बॉडीमध्ये, प्रत्येक चक्रासवर काम व्हायला स्टार्ट होतं. यू माइट हॅव फील की तुम्ही जेव्हा वेट ट्रेनिंग करता आणि यू फील लाईक बॉडी खूप अशी व्हायब्रेट करते, एनर्जी लेवल इन्क्रीज होत असते तुमच्या बॉडीमध्ये. सो दिस इज हाऊ, लाईक आय सेड, बाय बीइंग कॉन्शियस, म्हणजे तुम्ही इतकं फोकस पाहिजे लाईफमध्ये आणि सो दॅट तुमचे सगळे चक्रास डेव्हलप होतील. बट ऍट द सेम टाइम ती फोकसनेस, तो बॅलन्स कसा वाढतो? बाय जस्ट बीइंग काम. वेन यू बीइंग काम, आपल्याला खूप सवय, खूप हार्श करायची सवय, इकडे जायचं तिकडे जायचं, कॉन्स्टंट आपण काही ना काहीतरी भरत असतो डोक्यात. पण वेन यू रेस्ट, वेन यू थिंक, तेव्हा जास्त फोकस वाढतो आणि कळतं आपल्याला की काय करायचं.
then we go towards that path. So that's a spiritual aspect. You become calm, you focus on what is exactly needed to go to that goal. फॉर एक्झाम्पल माझं आता मन म्हणते की मला इथे इथे जायचंय, राईट. सो आय हॅव टू फोकस. हे कधी जेव्हा मी शांत राहील. पण मी जर शांत नाही तर मला हे पण करायचं, मला खायचं पण, मला उठायचं पण. सो म्हणजे आपण 5 दिवसाआधीच आपण आताच प्लॅनिंग करतो. दर इज नो निडेड. जस्ट बी इन द प्रेझेंट. ऑटोमॅटिकली तुम्हाला तुमचं गोल दिसतं आणि ते अचीव्ह लगेच होतं. इट गेट्स फास्टर इनफ. सो दॅट इज हाऊ जस्ट बी काम अँड देन रीच टू युअर गोल. ठीक आहे, धन्यवाद. तुम्ही आमच्या चॅनलवर आलात, आपली महत्वाची माहिती आम्हाला दिली त्याबद्दल आपले खूप खूप आभार. Yeah, thank you so much for inviting me. Thank you.